प्रेमात पडायचं वय आजकाल 10वी पासूनच सुरू झालेलं आहे. 10वी-12वी ते मला वाटतं ते अट्रॅक्शन आहे. आणि त्याच वेळेस ते पळून जातात. ना कमवायची अक्कल, ना आपण काय करणार पुढे राइट. हे. आणि प्रेमात पडताना तुम्ही कर्तृत्व बघता, दिसणं बघता, स्वभाव बघता, काय बघता हे खूप महत्वाचं आहे. हम्म, जर तुम्ही 12वीलाच म्हणलात की मला लग्न करायचं आणि माझ्या त्या पोरावर प्रेम आहे, हम्म. मग खायची अक्कल नाही तुम्हाला, तर तुम्ही काय घरच्यांना पटवून देणार? आपण जर का कोणाचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायला जाऊ शकत नाहीये, प्रॅक्टिकली कोणाला मदत नाही करू शकत आहे, चांगल्या वाईटात त्यांना सहभाग नाही होऊ शकत आहे, तर मग हू आर वी? आपण कोण आहोत त्यांच्या ह्याच्यावरती बोट ठेवणारे, की तुम्ही हे केलं आणि असं केलं तसं केलं. जरी एका जातीतली व्यक्ती पाहिली तरी एका जातीतल्याच असल्या तरी घराघरांमध्ये हा, फरक असतो. खाण्यापिण्याच्या पासून पूजा कशी करायची, अगदी. ताट कसं लावायचं, जेवण कसं वाढायचं, मीठ किती घालायचं, सकाळी किती वाजता उठायचं, अंथरूण किती, हे सगळ्याच्या वेगळ्या सवयी आहेत. म्हणजे ह्या सवयी तर लग्न केल्यानंतर तर तसंही बदलणार आहेत. इथे इंटरकास्ट करणं थोडं जास्त चॅलेंजिंग असेल, कारण कदाचित थोडं जास्त एक्स्ट्रीम्सच्या सवयी असतील किंवा त्या ऍडजस्ट नसतील होणाऱ्या. पण त्या सवयी बदलणारच नाहीयेत किंवा तुम्हाला काहीच चॅलेंजेस नसणार आहेत सेम कास्ट मध्ये लग्न करून, असं काही नाहीये. नाही, असे पण पालक आहेत विरोधाला विरोध करणारे. पण मला असं वाटतं की पहिले अपब्रिंगिंगचा विचार केला जातो, की कुठल्या वातावरणात आपलं अपत्य वाढलंय आणि त्याला कल्चर पुढच्या आहे का, हा बॅकग्राऊंड आहे का. हां, आणि पुढच्या घरी जाऊन, दुसऱ्यांच्या घरी जाऊन मुलीला स्पेशली या सगळ्या गोष्टींशी कोप अप करायला जमणार आहे का? पण येस, माझं मत असं आहे की आपली मुलं कशात जास्त आनंदी राहतील, सुखी राहतील ह्याचा विचार आता करायची वेळ आलेली आहे. माझ्या सासरी जेव्हा मी जाते ना, खेडेगाव आहे ते, तिथल्या लोकांनी मला जेवढं जास्त यानं स्वीकारलं ना, ते माझ्यासाठी, कारण ते मला उलट जास्त प्रोग्रेसिव्ह वाटतात त्या बाबतीत, की त्यांना नाही प्रश्न पडले की काहीच, किंवा इंटरकास्ट मॅरेज होतंय वगैरे वगैरे. जे मला इथले काही मित्रमैत्रिणी जे प्रश्न विचारतात कधी कधी, हो, की हो, ते होतं जास्त तसं. मला असं वाटतं की हे ढ आहेत. हॅलो, नमस्कार. खुसफुसच्या या नवीन एपिसोडमध्ये मी ओमकार जाधव तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आजचा एपिसोड खूप जास्त खास आहे, कारण फेब्रुवारी महिना आहे. आपण प्रेमाचे वेगवेगळे एपिसोड्स करतो आहोत आणि अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत संवेदनशील आणि खूप लोकांनी अमुक-तमुककडे मागणी केलेला विषय म्हणजे इंटरकास्ट मॅरेजेस. त्याबद्दल आज आपण गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. ऑनेस्टली माझ्यासुद्धा फार जवळचा विषय आहे, कारण ही दोन्ही म्हणजे जे कोणी आज आपल्याला खुसफुसवरती दिसणारे पाहुणे आहेत ते सुद्धा फार माझ्या जवळचे लोक आहेत. एक तर शाहीन शिंदे आहेत, ॲडव्होकेट शाहीन शिंदे. त्यांना आपण डिवोर्सच्या एपिसोडमध्ये आणि एक्स्ट्रा मराठेलच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. तर खूप लोकांनी विनंती केली होती परत एकदा शाहीन मॅमना आणूयात, तर त्या आहेत आज. त्या स्वतः मेडिएटर आहेत फॅमिली कोर्टामध्ये आणि प्रॅक्टिसिंग लॉयर आहेत. तर वेलकम शाहीन मॅम. थँक्यू सो मच. थँक्यू वन्स अगेन. आणि माझी फार दोन प्रेमाची माणसं, ते म्हणजे सुहास आणि स्नेहा. दोघेही, सुहास सिरसाट आणि स्नेहा माझगावकर, दोघेही ॲक्टर आहेत आणि माझे फार जवळचे लोक आहेत. आणि ते दोघंही आज या एपिसोडसाठी जॉईन करणार आहेत. ते दोघं इथे असण्याचं कारण म्हणजे त्या दोघांचं स्वतःचं इंटरकास्ट मॅरेज आहे. त्यांनी जवळपास एक 10 वर्ष डेट केलंय आणि त्याच्यानंतर लग्न केलंय. त्याच्यामुळे जवळपास 20 वर्षाची स्ट्रॉंग रिलेशनशिप आहे, इंटरकास्ट रिलेशनशिप, इनव्हर्टेड कॉमाज वगैरे. तर म्हणून आज ते आहेत. फार भारी वाटतं एक तर तुम्ही तिघही आहात आजच्या एपिसोडसाठी. थँक्यू. एक तर ज्या वेळेस इंटरकास्ट मॅरेज किंवा त्या पद्धतीच्या गोष्टींकडे पाहिलं जातं ना, एक तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोसायटीमध्ये एक विरोधच आहे. म्हणजे जातीच्या बाहेर जाऊन लग्न केलं म्हणून वाळीत टाकण्याच्या केसेसपासनं, नाती तोडण्यापासनं, एक्स्ट्रीम्स म्हणजे ऑनर किलिंगपर्यंत एक वेगळं टोक त्याचं आपल्याला बघायला मिळतं, की काहीही एक्स्ट्रीम्स गोष्टींपर्यंत होतं. आणि अल्टिमेटली जी दोन एकमेकांवर प्रेम करणारे लोक आहेत त्यांचा ह्या सगळ्यातच कुठेच विचार केला जात नाही. तर हे खूप, आणि आपण गेल्या काही वर्षांमध्ये फिल्म्सपासनं म्हणजे सैराट आहे काय किंवा वेगवेगळ्या फिल्म्स काय, ह्या सगळ्या उदाहरणातनं बघत आलोय. आणि ते इंटरकास्ट मॅरेज म्हटलं ना की म्हणजे कुठल्या जातीची आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या कास्टची आहे, धर्म एक आहे का, या सगळ्या गोष्टींचा आधी विचार केला जातो. कम्पॅटिबल आहेत का, स्वभाव कसा आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल विचारताना. तर का त्याचा एवढा बाऊ आहे आणि का ते मोडून पुढे गेलं पाहिजे, ह्या सगळ्या चा एक आवाका समजून घेण्यासाठीचा हा एपिसोड आहे. तर मला वाटतं शाहीन मॅम, मी तुमच्यापासून सुरुवात करीन, कारण तुम्ही फॅमिली कोर्टात काम करता, तुम्ही वेगवेगळ्या पार्टीजमध्ये मेडिएशनचं काम करता कपल्समध्ये.
तर आत्ताच्या करंट परिस्थितीमध्ये किती मोठा सिनॅरिओ आहे इंटरकास्ट मॅरेजेसचा? म्हणजे अजूनही त्याला तितकाच विरोध आहे का? अजूनही काय परिस्थिती आहे? काय पद्धतीनं लोकं त्याच्याकडे बघतात? आणि त्याच्यामुळे अल्टिमेटली डिव्होर्स होण्याची किंवा त्या पद्धतीचे कॉम्प्लिकेशन्स होण्याची काही कारणं असू शकतात का? बरं. तुझं ॲक्च्युली असे 4-5 प्रश्न एकत्र कनेक्ट केलेस तू. बट आय विल ट्राय टू रिप्लाय येस. टू ईच ऑफ देम. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आपल्याला सरप्रायझिंग वाटेल तुला पण, की आपण एरवी असं म्हणतो की शहरात याचं प्रमाण जास्त आहे वगैरे. पण असं नाही आहे. आपण स्टडी बघितलं तर गावाकडच्या लोकांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. इंटरकास्ट लग्न करण्याचं. येस. ओ वॉव! म्हणजे गावाकडे साधारण 5% असेल, तर शहरामध्ये 4 किंवा 4.5% मध्ये त्याचं प्रमाण आहे. आता त्याच्यामागची कारणं म्हणशील तर असं स्पेसिफाई आपल्याला करता नाही येणार. कारण गावाकडे मे बी जास्त म्हणजे कमी जागा, छोट्याशा स्पेसमुळे त्यांचं इंटरॅक्शन जास्त होत असेल मे बी. म्हणून ते तसे निर्णय घेत असावेत. आणि शहरामध्ये असं होतं की आपण असं म्हणतो की खूप लोक उलट शहरामध्ये एज्युकेटेड आहेत किंवा काम करणारे आहेत, तर इथे उलट जास्त वाटलं बरोबर. पाहिजे, पण असं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सामाजिक दृष्टिकोन जे तू म्हणतोयस, तर अर्थात हा प्रश्न पहिले अजूनही उभा केला जातो की कुठल्या धर्माची किंवा कुठल्या जातीचा आहे मुलगा. इन्स्टेड ऑफ आस्किंग की त्यांच्या कम्पॅटिबिलिटी काय आहे, ते किती एकमेकांमध्ये इन्व्हॉल्व आहेत, हे जास्त महत्त्वाचं असायला हवं. पण तसं होत नाही आहे अजूनही अनफॉर्च्युनेटली. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्न ठरवताना जेव्हा हे बघ, जेव्हा अरेंज मॅरेज असतो तेव्हा साहजिक आहे आपण आपल्या कास्ट, माझी काय कास्ट आहे, माझी काय रिलिजन, त्याप्रमाणे लोक स्थळं शोधतात. पण आत्ता असं आपण बघू शकतो, ट्रेंडिंग म्हणता येईल त्याला, की आता परिस्थिती एकतर अशी झाली की लोकांचे लग्नाचे वय वाढलेत. म्हणजे म्हणजे माझ्या वेळामध्ये जसं 18-19ची झाली मुलगी, 20ची झाली की लग्नाचा विचार सुरू व्हायचा, तसं आत्ता नाही आहे. आत्ता मुलं किंवा मुली स्वतःहूनच स्वेच्छेने 25-26 क्रॉस करतात. ते 30पर्यंत पोचल्यावर त्यांचं लग्नाचा विचार होतोय. सो तेव्हा मग असं कदाचित वेळ येत असेल त्यांच्यावरती की नाही मिळत आहेत ना जातीतलं, तर वी आर ओपन फॉर एनी कास्ट, असं पण ओके. होतंय. म्हणजे नाव नोंदवतानाच नोंदवलेलं असतं की आम्हाला कास्टचा बॅरियर नाही आहे, आम्हाला काही चालणार आहे. बिकॉज ते बहुतेक एज त्यांची ओलांडून गेलेली असते आणि आता आपल्याला त्या एज फॅक्टरमध्ये बसणारं कोण मिळतंय की नाही हा पण विचार होतो. आणि अजून तू काहीतरी विचारलंस. हा, त्याच्यामुळे डिव्होर्सेस वरती हां, पण काय परिणाम होतो? डिव्होर्सेसचं तू म्हणशील तर आय डू नॉट बिलीव्ह इन दॅट थिंग, की लव्ह मॅरेज केलं म्हणून डिव्होर्स झाला असं मुळीच नाही आहे. हं. मी हे पहिल्यापासून पण बोलत आलेली आहे आणि आय एम द बिगेस्ट एक्झाम्पल. येस. म्हणजे ह्यांच्यासोबत ह्यांचा इंटरकास्ट आहे, तर मायन इज ऑल्सो इंटर रिलिजियस आहे आमचं. येस. पण मी नेहमी बोलते आणि आजही तेच बोलीन की डिवोर्स घडायची कारणं खूप वेगळी आहेत. आणि त्याच्यामध्ये इंटरकास्ट मॅरेजचा 1% सहभाग असू शकतो. पण अजून माझ्यासमोर तरी अशी कुठली केस आली नाही की आमचं अमुक वेगळ्या धर्माचं आहे किंवा वेगळ्या कास्टचं आहे, त्यामुळे आमच्यामध्ये नंतर प्रॉब्लेम झाली, असं अजून तरी माझ्याकडे नाही आहे. डिवोर्स होण्याचे तर इतर खूप कारणं आहेत. म्हणजे बरोबर आहे. कॉम्पॅटिबिलिटी इश्यूज आहेत किंवा लग्नाच्या आधी हा किंवा ही अशी वागायची आणि आता असं वागायला लागले, तर अशा खूप गोष्टी आहेत. सो आपण डिवोर्सच्या प्रमाणाला इंटरकास्ट मॅरेज किंवा इंटर रिलिजियस मॅरेजशी न जोडलेलंच बरं, बेस्ट असं बेस्ट. माझं एक म्हणजे क्लिअर कट व्ह्यू आहे माझा. येस येस. हां. आणि पालकांचं, आईवडिलांचं म्हणजे ठरवताना आहे बघा, आता अजून एक मला अँगल असं वाटतो हो. की आई वडील मुला-मुलीचं लग्न ठरवताना का जातीत बघतात? कारण त्यांना माहिती असतं की आपण एक पर्टिक्युलर फ्रेममध्ये आपल्या मुलांना वाढवलेलं आहे. म्हणजे त्यांना, म्हणजे आता मराठा असेल तर नॉनव्हेज खायची सवय असते आणि ब्राह्मिन्समध्ये म्हटलं, म्हणजे जसं आपल्यासमोर आज जोडपं बसलेलं आहे, तर त्यांच्याकडे नॉन व्हेजिटेरियन खात नाही. मग त्यामुळे तो आईवडील त्या अँगलनी पहिले कन्सर्न असतात की बाबा एकदम असं बदललं तर हिला किंवा ह्याला त्या ह्याच्याशी कोपअप करायला जमणार आहे की नाही, तो ॲडजस्ट किंवा ती ॲडजस्ट करू शकणार आहे की नाही. आत्ता ती मुलगी उत्साहाच्या भरात म्हणते की नाही मी लग्न करीन तर ह्याच्याशीच करीन, किंवा मुलगा म्हणतोय. पण नंतर जेव्हा लाँग रनमध्ये एकत्र एका छताखाली राहायला लागल्यावर ह्या गोष्टींनी ह्यांना अफेक्ट होणार आहे की नाही होणार आहे, ह्या गोष्टींचा कदाचित आईवडिलांना विचार असतो, कदाचित काय मी तर म्हणेन असतोच. म्हणून ते कुठेतरी पहिले विरोधाला सुरुवात करतात. इट्स नॉट ऑलवेज की
विरोधाला विरोध करायचं म्हणून. असे असे पण पालक आहेत विरोधाला विरोध करणारे. पण मला असं वाटतं की पहिले अपब्रिंगिंगचा विचार केला जातो, की कुठल्या वातावरणात आपलं अपत्य वाढलंय आणि त्याला कल्चर पुढच्या आहे का, हां बॅकग्राऊंड आहे का. हां आणि पुढच्या घरी जाऊन दुसऱ्यांच्या घरी जाऊन मुलीला स्पेशली या सगळ्या गोष्टींशी कोप अप करायला जमणार आहे का? हा एक बेसिक विचार असावा. म्हणून पण आई-वडील कधी-कधी विरोध करतात. बट येस, माझं मत असं आहे, की आपली मुलं कशात जास्त आनंदी राहतील, सुखी राहतील ह्याचा विचार आता करायची वेळ आलेली आहे. पालकांनी तो विचार करावा. रिसेंटली अगदी म्हणजे एका ह्याच्यात सांगते, की माझ्याकडे आत्ता लेटेस्ट एक एक 8 दिवसापूर्वी एक कन्सल्टेशनला एक बाई आली होती आणि तिला वेन शी वॉज यंग तिला तिच्या मावस भावावरती तिच्या नात्यातल्या एका मुलावर तिचं प्रेम होतं. पण तो अर्थात थोडासा उजवा होता आणि तिच्यापेक्षा वयाने पण 1-2 वर्ष लहान होता. पण ते दोघांना एकमेकांच्याबद्दल लायकिंग होती. पण आईवडिलांनी विरोध केला आणि तिचं लग्न दुसऱ्या कोणाशी तरी जबरदस्तीने लावून दिलं. पण तेव्हा तिने ॲडजस्ट केलं सुरुवात करताना, की वाटलं जाऊ दे आता झालंय लग्न तर आय कॅनॉट. आणि नंतर तिला कळलं, की तिचा जो नवरा होता त्याला दुसरी कोणीतरी आवडायची आणि त्याच्याही आई-वडिलांनी त्याला आणि त्याचं तर जातीतच होतं. असं काही नाही की जातीच्या बाहेर होतं, काय होतं. पण लग्न लावून दिलं आणि मग त्याला त्या मुलीच्या जागेवर हिला बघताना त्याला डिफिकल्टीज यायला लागल्या. मग समहाऊ आणि कसं होतं, आता स्त्री-पुरुष आहेत, एकत्र आले, तर मग मॅरिटल ह्याच्यामध्ये पडले, सेक्शुअली ॲक्टिव्हिटीज झाल्या, सगळं झालं. बट दॅट इज जस्ट बिकॉज ऑफ अट्रॅक्शन फॉर दॅट टाईम बिंग. मग त्यातनं एक त्यांना अपत्य झालं. बट इट इज ऑलवेज नॉट नेसेसरी की प्रेमानेच मूल झालंय. पण नंतर असं झालं की तो तिच्याशी जास्त बोलायचं नाही, इंटरॅक्ट करायचं नाही. मग तिने विचारलं कारण, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मला दुसरी मुलगी आवडायची आणि आय कॅनॉट फॉरगेट हर, मी तिला विसरू नाही शकत आहे. आणि हिचाही तो होता जो नात्यातला, ती पण त्याच्याकडे अट्रॅक्टेड झाली आणि ह्या लग्नात असताना शी वॉज गोईंग अराउंड विथ हिम. सो इतकं सगळं कॉम्प्लिकेशन्स झाले आणि नंतर मग अल्टिमेटली तिला त्या हजबंडनी सांगितलं बसून की तुला नाही राहायला जमणार आहे, तो आपण डिवोर्स घेऊ, वेगळे होऊ. वेगळे झाले ते, पण मुलाची कस्टडी त्यांनी त्याच्याकडे ठेवली आणि आज तो मुलगा मोठा होऊन परदेशी नोकरीला गेलाय. जाताना फक्त तो एकदा शेवटचा आईला भेटला. म्हणजे जेव्हा ती माझ्याकडे आली तर माझ्या डोळ्यात पाणी आलं हे सगळं ऐकून. आय फेल्ट सो बॅड की का म्हणजे आईवडिलांचा इतका अट्टहास, का तुमचा आग्रह, त्याच्या मागे किती आयुष्य खराब झाले. म्हणजे ज्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं तो आयुष्यभर याला बायकोसारखं तो बघू नाही शकला आणि अर्थात 2-3 वर्षातच डिवोर्स झाला म्हणजे तो आत्ता अजूनपर्यंत तो अनमॅरिड आहे. त्यांनी फक्त मुलाची काळजी घेते. मग त्याच्या आयुष्याचं काय, त्याच्या हॅपीनेसचं काय, मग ह्याचा विचार. आणि आईवडील, मी म्हणते बघा, आईवडील असतात, त्यांनी जरूर आपल्या मुलांसाठी चांगला विचार करतात. पण जर का तुम्हाला लक्षात आलं की एखादी व्यक्ती इतकी डिटरमाइंड आहे की नाही मला हेच हवंय, तर मग तुम्ही थोडंसं बसा, समंजसपणाने बोला. त्यांचे काय बाबा तुझी चॉईस काय आहे, मला बघू दे एकदा. तुम्ही त्या व्यक्तीशी इंटरॅक्ट करा. तुम्हाला खरंच योग्य वाटतो का नाही. हां, इतर गोष्टींच्या बाबतीत तुम्हाला काही तक्रार वाटली की नाही बाबा हे योग्य आहे आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी, मग तुम्ही जरूर विरोध करा. बट अदरवाईज जस्ट फॉर द सेक ऑफ ऑपोज करणं त्याला काही अर्थ नाही आहे. पण आणि मला असं वाटतं प्रत्येकाला आयुष्य एकदाच मिळतो ना, प्रत्येकाला एकदाच मिळतं. तर प्रत्येकाला माझ्या चॉईसप्रमाणे मला जगायचा अधिकार पाहिजे. आणि आपल्या कायद्यामध्ये तर आहे आर्टिकल 21 प्रमाणे लाईफ टू लिबर्टी. सो कायद्याने तरी आपल्याकडे ह्या गोष्टींना विरोध नाही आहे. दिस वर द सोशल ॲस्पेक्ट जे मला वाटतं. येस, खूपच महत्वाचा आहे हा. म्हणजे एका पद्धतीच्या काय सोशल बॅकग्राऊंडमधनं समाज म्हणतोय म्हणून त्याला विरोध करणं, त्याच्यामुळे किती मोठे रिपरकशन्स होऊ शकतात आणि काय काय होऊ शकतं. आणि प्रत्येक वेळेस आपण बोलताना या उदाहरणांकडे जास्त फोकस करतो की ह्यांचं झालं आणि ते वर्क नाही झालं. मग आपण इंटरकास्टची उदाहरणं पाहिली की मग ऑनर किलिंगचेच आपल्याला उदाहरणं दिसतात की नाही असं हे काय वाळीत टाकलं, त्यांचं असं होतं, मग त्यांनी फसवून तिच्यासोबत लग्न केलं आणि या सगळ्या गोष्टी बघतात. पण ज्या आपल्याकडे पॉझिटिव्ह एक्झाम्पल्स असतात ना, की ज्यांनी खूप काळ ते त्यातनं तरुण छान गेलेले आहेत आणि एक्झाम्पल सेट केलेली आहे, त्यांच्याकडे आपण फार डोळसपणे बघत नाहीत. आणि मला वाटतं त्याच्यासाठी स्नेहा आणि सुहास खूप ज्वलंत उदाहरण आहेत. कारण ते 20 वर्ष हे आहेत आणि मला माहिती आहे, मी गेले काही वर्ष त्यांना ओळखतो आणि असं म्हणजे छान प्रेम करतात ते एकमेकांवरती आणि ते असे आयडल कपल आहेत. तर मला वाटतं तुमच्याकडनं पण समजून घ्यायला आवडेल की हाऊ वॉज युअर जर्नी. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ठरवलं की आता काय आपण एकमेकांना आवडतोय, घरी सांगायचं आहे, लग्न करायचं आहे, त्यावेळेस
या सगळ्याचा विचार केला होता का? म्हणजे इंटरकास्ट मला इंटरकास्ट लग्न करतो आहे, जातींचा विचार करावा लागणार आहे, प्रेमाच्या पलीकडे जाऊन वगैरे हे सगळं म्हणजे हाऊ वॉज युअर जर्नी अबाउट इट? एक तर आम्ही शिकायला होतो हो. पुणे विद्यापीठात, आणि शिक्षण घेत असताना जे काही आपलं चालतं बोलणं, तसं आमचं बोलणं चालू होतं. एक तर माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे ती. त्यामुळे बोलणं चालू असताना असं मजे बोलणं सुरू झालं, आणि एके दिवशी तिने तूच सांग. हा. हा विश्वास नाही बसला, तिने मला प्रपोज केलाय. आधी आमची मैत्री अर्थात झाली, आणि तर मी त्याला जेव्हा प्रपोज केलं, आणि मी किती 18-19 वर्षाची होते, मी एका पॅम्पर्ड फॅमिलीतनं एक पुण्यात शिकायला आलेली मुलगी, आणि मी त्याला प्रपोज केल्यावर तो घाबरला होता. की त्याचं म्हणणं होतं की ओके आपली मैत्री आहे, पण तुला कळतंय का तू काय करतेयस? तुला आत्ता ते छान वाटतंय की ते आत्ता तू एक साताऱ्यातनं इथे आलीयस, आणि मी आपलं एक काहीतरी हे जुळलंय, आणि हे पण हे खूप मोठं आहे. तर म्हटलं काय मोठं आहे त्याच्यात? तर तर त्यानं मला सांगितलं की स्नेहा मी मी तिला सांगितलं की फक्त हे शिक्षणापुरतं मर्यादित नाहीये. हा हे खूप सिरियस घ्यायला लागेल तुला. हे म्हणजे आता कॉलेजमध्ये आहे, शिक्षण संपलं की मी जाईल कुठेतरी, तू कुठेतरी जाशील, मग ते मला नाही जमणार. आणि मला लग्न करायचं प्रॉपर. आणि मला मी ते शपथ घेतली होती खरं तर, मी करेल ते इंटरकास्टच करेल. हे आई बाबांनाही माहित होतं. त्यामुळं पण असं नाही की कुठे कुणाशी करणार हे माहित होतं. कुठली कास्ट असं काही नव्हतं. तिला मी सांगितलं, मग तिला व्यवस्थित समजावून सांगितलं. तर मला खूप लहान होती ती माझ्यापेक्षाही. तर म्हणलं मी असं असं आहे, माझं कुटुंब असं आहे, हे खूप मध्यमवर्गीय आहे, आणि मी अशा अशा रिलीजन. तिला मी माझं कास्ट सांगितल्यानंतर ही कुठली कास्ट आहे, तिला त्याही गोष्टी माहीत नव्हत्या, कारण तिचं घरचं वातावरण तसं होतं. हा म्हणजे माझ्या घरात माझे बाबांचे मित्र आणि हे सगळा परिवार, मला फक्त जात ही किंवा कुठल्याही आपल्या प्रगती पुस्तकावर असलेली जात आणि एवढंच माहित होतं. पण म्हणून तो माणूस वेगळा असतो हे मला माझ्या घरात कधीच बघायलाच मिळालं नव्हतं, की हे काहीतरी वेगळं आहे. आणि तुम्ही किंवा माझ्या घरात असं झालं की माझ्या घरात खूप माझ्या आजी आजोबांनी 55-56 साली इंटरकास्ट मॅरेज केलंय. अरे बापरे. आणि ते राष्ट्र सेवा दलामध्ये होते दोघंही, आणि माझी आजी ही कन्नड ब्राह्मण होती, आणि माझे आजोबा मराठा. सो त्यांनी इंटरकास्ट मॅरेज केलेलं होतं, आणि माझ्या आईनं परत इंटरकास्ट मॅरेज केलं, जे एक ब्राह्मण कुटुंबात केलं. म्हणजे माझे बाबा ब्राह्मण होते. सो मला असं होतं की मला एवढंच माहित होतं की मी ब्राह्मण आहे, माझे बाबा माझे फॅमिली ब्राह्मण आहे, तर माझ्या घरात नॉनव्हेज बनत नाही. पण माझ्या मावशी ज्या माझ्या 3 मावश्या आहेत त्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं, कारण ते मराठा आहेत. तर मला एवढंच माहित होतं की हा खाण्यापिण्याच्या सवयी वेगळ्या असतात जे माझ्या घरात पण म्हणून माणूस म्हणून हे नाही. तर त्यामुळे मी त्याच आहे ना की तिला सगळं एवढं समजावून काय सांगितलं की इश्यू हा, काय आहे एवढा. तिला काही कळत नव्हतं मी काय सांगतो ते. कारण ती काय त्याला म्हणू 12वी पर्यंत घरात राहिली, त्या चौकटीत राहिली होती की आई बाबा आणि हे सगळे मित्र परिवार. त्यामुळे तिला माहित नव्हतं. बाहेर आल्यानंतर तिला हे सगळे लोक वेगवेगळे भेटल्यानंतर मी तिला म्हणलं असं असं आहे. मग मी 1 महिना नाही म्हणून तिला सांगितलं. मी बोलतच नव्हतो तिच्याशी. लांब राहा. काय म्हटलं, उगाच आपण आपण मोठे आहोत, उगाच लोक काय म्हणतात, मित्रपरिवार काय म्हणलं असतं की लहान पोरला हे करतोयस तू वगैरे असं. हा उगाच भीती वाटते ती. म्हणलं मी शांत होतो. मग एक इन्सिडेंट झाला, मग त्यात मी तिला हो म्हटलं, आमचं सुरू झालं, आणि म्हटलं की आता तुला सगळं खूप मजा वाटत असेल, पण तू एकदा माझ्या घरी आहे. माझं घर बघ, माझे आई बाबा बघ, माझा सगळा परिवार बघ. आणि आमच्या घरामध्ये म्हटलं मी सगळं एकत्र कुटुंब आहोत, तर त्यामुळे माझ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं नुकतंच. त्यावेळेस म्हटलं तू घरी आहे, तो माहोल बघ म्हटलं. फक्त माझ्या आईवडिलांना भेटून नाही, तर माझं सगळं पूर्ण परिवार बघ, की तुला काय वाटतं काय नाही. आमच्या खाण्यापिण्याच्या सवयी सगळं कसं आहे. म्हटलं तुला स्वयंपाक, आमच्या 5वीतली पोरगी सुद्धा स्वयंपाक करते म्हटलं गावी. तिला ती सवयच देतात की ती शिक्षण बिक्षण काही नाही, तू आता लग्न 5वीलाच लग्नाला आली असं त्याला सांगून टाकतात आधीपासून. तर घरच्या सवयी सगळे तू बघ. ती आली, ती राहिलं 2-3 दिवस होती ती जवळपास. ती राहिली, सगळं बघितलं, आणि मग तरी मला बदलेल विचारायचा, पण नाही बदलला नाही. तिने ती ठाम राहिली काय आहे ते. आणि मग आणि मला तिथेही गेल्यावर म्हणजे मुळात आहे ना मराठवाडा, त्याच्यात
पाणी तिथे नाहीये किंवा आर्थिक परिस्थिती आणि ह्या ज्या गोष्टी होत्या ना त्या वेगळ्या होत्या. पण मला माणूस तोच दिसला. मला माणूस थोडी वेगळ्या जातीचा किंवा काय, म्हणजे हसायला आल्यावर तोही माणूस म्हणून हसतोच, रडायला आल्यावर तो माणूस रडतोच. म्हणजे त्याची जात वेगळी आहे म्हणून तो काहीतरी वेगळंच करतो असं नाहीये ना. त्यामुळे मला ते महत्वाचं वाटलं की आर्थिक परिस्थिती किंवा हे जे वेगळं असेल माझ्यासाठी, पण मला असं झालं पण माणूस आहे तर मी काय, मला काहीच प्रॉब्लेम नाही वाटला त्या गोष्टीमध्ये. आणि माझ्या घरी तसा प्रॉब्लेमच नव्हता, कारण तसं लग्न कर हाच माझा त्यांचा बेसिक मुद्दा होता. त्यांनी गृहीत धरलं होतं नाही करणार. हा नाही करणार काहीतरी असंच येतो. बाबा त्यावेळेस होते बाबा, बाबा आईला म्हणले बहुतेक ही सूनबाई दिसते आपली, एकटीच कशी काय लग्नाला आली, बाकी त्याची मित्रमंडळी का नाही आले. आणि त्यावेळी मजा अशी झाली होती की खेडेगाव आहे ते, प्रॉपर बीड जिल्ह्यातलं एक छोटस खेडेगाव जिथे ह्याच्या बहिणीचं लग्न होतं. तर तिथे मला तेव्हा असं होतं की मी एक सातारा पुण्यात राहिलेली मुलगी आणि जीन्स घालूनच मला प्रवास करायचा आणि हा चुकीच घाबरून होता की नाही खेडेगाव आहे, तू हे घालून ये वगैरे वगैरे वगैरे. पण ह्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की तू कोण सांगणार आहेस तिला, तिला जे करायचंय ते तिला करू दे, तू नाही सांगायचं. त्यावेळेस ते बोलले होते बाईशी, तर तिला सरायचं राहू दे ना असं. तर त्यामुळे मला तेच ना, माणूस दिसला, मला नाही जात दिसली कुठलीच. आणि मला वाटतं हे एक्झाम्पल्स पण समजून घेण्यासाठी खूप सोपं आहे, इम्पॉर्टंट आहे. कारण ना एका विशिष्ट क्लासकडे, एका विशिष्ट वर्गाकडे ना एका विशिष्ट व्ह्यूजनेच पाहिलं जातं आणि ह्या गोष्टी ह्यांच्याकडे चालणार नाहीत, ह्या गोष्टी ह्यांच्याकडे केल्या जाणार नाहीत असं गृहीत धरलं जातं. किंवा यानं स्वतःच्या घरात हे गृहीत धरलेलं की माझ्या घरात हे एक्झॅक्टली. तर मला वाटतं आपण जोपर्यंत त्या गोष्टींना एक्सपोज होत नाही, आपण जोपर्यंत त्या गोष्टींबद्दल बोलत नाही किंवा त्या गोष्टी करून बघत नाही ना, तोपर्यंत कळणार नाही. मला वाटतं अर्ध्या समाजातल्या ज्या गोष्टी ज्यांचं बॅकेज घेऊन फिरतो ना आपण, ते आपण अज्युम्ड आहेत की हे असं असतं. अरे जाऊन बोल त्याच्याशी, म्हणजे काहीतरी संवाद कर, काहीतरी, म्हणजे त्याच्याशिवाय कसं हे होणार आहे. तर फार इंटरेस्टिंग आहे. पण ज्यावेळेस तुम्ही म्हणजे आता हे तर तुमच्या दोघांचं ठरलं होतं की बाबा आपण लग्न करणार आहे, आपण प्रेमात आहोत वगैरे, आता आपल्याला जातीचा फरक पडत नाही, पण बाकीच्या लोकांच्या कशा रिॲक्शन्स होत्या? आय एम शुअर काही वेगळ्या असतील त्यातले रिॲक्शन्स, आणि त्याच्यासोबत काय वेगळ्या पद्धतीनं डील करावं लागलं का तुमचं प्रेमच एवढं होतं की तुम्हाला नाही फरक पडला या बाकी सगळ्या गोष्टी? डील करावंच नाही लागलं, कारण एक तर 9 वर्ष अफेअर असल्यामुळे सगळ्यांनाच माहित होतं. मला अफेअर शब्द आवडते. डेट करण्यापेक्षा आम्ही त्या काळातल्या. सो सगळ्यांनाच माहित होतं. त्यामुळे असं, आणि असं नाही की मी एका विशिष्टच माझ्याच समाजासोबत राहत होतो. 18 वगैरे जातीचं सगळे आमची मित्रमंडळी होती, त्यामुळे तसा काही संबंध नव्हता, सगळे एकमेकाला समजून घेणारी होती. त्यामुळं तसं आम्हाला आजूबाजूला किंवा माझ्या घरच्यांना, हिच्या घरच्यांना काहीच नाही वाटलं. कुणाचंच काही असं की काय, किंवा हिलाही कुणी असं बोललं की काय तू त्याच्याशी लग्न करतेस हे. किंवा माझ्या आईनं जेव्हा हा एका पॉइंटला की काम करायला लागला, हा देऊळ पिक्चरचं शूटिंग त्याचं साताऱ्यात चालू होतं, आणि तेव्हा तो घरी आला की आता मला लग्न करावं लागणार आहे कारण मी घरात मोठा आहे आणि माझ्यामुळं बाकीच्यांची लग्न अजून होत नाहीये. तर हा घरी आला तर माझ्या आईनं त्याला त्याची कास्ट विचारली नाही, त्याला कुठल्या ह्याचा, किंवा मी आईला एक अंदाज खूप वर्षापूर्वीच दिला होता की असाचा मुलगा आहे, पण आईनं मला याला सांगितलं की तू कमवतोयस, पण तिचं काय, तिचं अजून नाही करिअर सुरू झालं, आणि तिचं करिअर जेव्हा सुरू होईल ना तेव्हा लग्न कर. असं झालं. म्हणजे ते तिथे कास्टचं हेच नव्हतं तिथे की तुम्ही कर्तृत्व करा, की दोघंही स्वतःच्या पायावर उभे इंडिपेंडेंट आहात, कमवताय, स्वतःचे पैसे आणताय घरी. तर माझी अशी खूप इच्छा होती की ते सैराट सारखं आई नाही म्हणले पळून घेऊन जावं वगैरे, असं काही झालंच नाही. खूप लहानपणापासून इच्छा होती अशी, मुलीला पळून घेऊन जायचं, पण ते झालंच नाही. इंटरकास्टच म्हणजे आईशी बोललो, हा ठीक आहे करा ना, मला माझ्या बहिणी, अरे काहीच नाहीये, काहीच विरोध नाहीये मला, काहीच विरोध नाही, मी आपलं जेवण करून निघून आलो म्हणलं काय. आय विश सगळ्यांसाठी ही गोष्ट तेवढीच सोपी असावी, आणि ती नाहीये म्हणूनच आपण खरं तर आजचा एपिसोड करतोय. आणि काही लोकांसाठी ती तेवढी सोपी असू शकते, आणि त्यासाठी फक्त आपण ते ठरवायला लागतं ती कशी सोपी किंवा अवघड करायची, म्हणूनच हे सगळं कॉन्व्हर्सेशन सुरू आहे. आता इथे बोलता बोलताना सुहासने म्हटलं की माझं लग्न झाल्याशिवाय बाकीच्यांचं लग्न होणार नाही वगैरे हे विचार आले होते, म्हणून लग्नाची तुम्ही घाई केली. तर ज्यावेळेस इंटरकास्ट पण लग्नांचा विचार होतो ना, की आता
काय समजा घरामध्ये 2 किंवा 3 मुलं आहेत, मुली आहेत आणि त्यातल्या एका मुलाने किंवा मुलीने मोठ्याने, थोरल्याने समजा इंटरकास्ट करायचं ठरवलं. तर माझ्या बाकीच्या पुढच्या बहिणींचे लग्न होतील का? कारण त्याच्यासोबत ते खूप जोडलं जातं ना, की नाही, नाही त्याने बाहेरच्या जातीत केलं, तर बहिणी पण तसंच काहीतरी करतील, हो. पळून जातील. या पद्धतीचे सतत टॅग्स त्या फॅमिलीवरती लावले जातात आणि त्याच्यामुळे म्हणजे जरी कदाचित त्या आईवडिलांना पटत असेल, की बाबा दिसतंय या मुलाचं, मुलीचं खूप प्रेम आहे या व्यक्तीवरती, पण तरी या सोशल कॉन्स्ट्रक्टचा ना फार विचार केला जातो. तर मग त्याच्यावरती मग ते कसं बघता तुम्ही एकतर? म्हणजे किती जास्त इम्पॅक्ट करतं ते आणि किती जास्त महत्त्वाचा फॅक्टर असतो या सगळ्या गोष्टींमध्ये तो कन्सिडर करताना? अ, आता ह्याच्यावर बोलायचं झालं ना तर अगेन देर इज अ जनरलाइज स्टेटमेंट. डिपेंड करतं की समजा कधी कधी असं होतं की काय काय आईवडिलांना समाजाची खूपच पडलेली असते, म्हणजे काळजी असते की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. पण आणि काय काय आईवडिलांना नसतो तो क्रायटेरिया. ते म्हणतात की नाही ठीक आहे ना, आता प्रत्येकाच्या घरी समजा माझ्याकडे काही प्रॉब्लेम आहे तर कोणीही आपल्या घरातले प्रॉब्लेम सोडवायला येत नाही. 2 शब्द फक्त आपल्याला कन्सोलिंगचे बोलतात की ठीक आहे, होईल सगळं नीट ठीक, पण जो ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे तो कुणी त्याच्यात पडून सॉर्ट आउट करायला येत नाही. किंवा अगदी साधं उदाहरण घे की आपण एखाद्या लग्नाला जातो, आपण लग्न अटेंड करतो, आपण काय बघतो तिकडे की नवरी कशी आहे, नवरा कशा आहे, जोडी कशी दिसतीये. आपण त्याही वेळेला विचार नाही करत की कुठल्या जातीचे आहेत दोघं, आपण नाही विचारत. आणि जेवण कसं आहे आपल्याला ते महत्त्वाचं असतं. आपण जेवतो छान आणि मग आपण आल्यानंतर आपण घरी पण काय चर्चा करतो की अरे वा जेवण छान होतं, नवरी नवरा छान दिसत होते आणि भरपूर दिलं मुलीला आईवडिलांनी, रुखवत चांगलं होतं, सजावट चांगली होती, हेच बोलतो. आणि किती वेळ बोलतो? नॉट इवन 24 आवर्स. त्या रात्री आपण गप्पा मारतो, दुसऱ्या दिवशी आपण विसरून जातो. समजा त्या जोडप्याच्या पण आयुष्यात काय प्रॉब्लेम आला, आपण नंतर जातो का त्यांना विचारायला की तुम्ही कसा संसार चाललाय तुमचा? एक तरी मला उदाहरण आता सांग पर्सनली सुद्धा, की आज मी एक लग्न अटेंड करून आली आणि महिनाभराने त्या जोडप्याला जाऊन विचारले की बाबा तुमचं कसं चाललंय, संसार नीट चाललाय ना, काही अडचण आहे का? आपण नाही करत. मग आपण जर का कोणाचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायला जाऊ शकत नाहीये, प्रॅक्टिकली कोणाला मदत नाही करू शकत आहे, चांगल्या वाईटात त्यांना सहभाग नाही होऊ शकत आहे, तर मग हु आर वी? आपण कोण आहोत त्यांच्या ह्याच्यावरती बोट ठेवणारे की तुम्ही हे केलं आणि असं केलं तसं केलं. आपण स्वतः घरात कितीतरी गोष्टी अशा करत असतो की जे आपण विचार नाही करत की जाऊ दे, एखादा ड्रेस घालायचा आहे, आज माझी तब्येत जास्त तरी पण मला वाटतं की मला जीन्समध्ये कम्फर्टेबल वाटते. वाय शुड आय थिंक फॉर अदर्स? अंटिल अँड अनलेस आय एम प्रेझेंटेबल, मी कुठेही माझं काही अंगप्रदर्शन होत नाही आहे, मी ठीकठाक आहे, तोपर्यंत मला काही आय डोंट थिंक सो की मी विचार केला पाहिजे कोणाचा. हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट कशी होतं माहिती आहे का, की कधी कधी जसं तू म्हणालात की पुढच्या आपल्या बहीण भावांच्या आयुष्याला त्रास होऊ शकतो का, तर होऊ शकतो, नाही म्हणणार नाही मी. म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण घ्यायचं झालं तर असं झालं की माझी वेन माय यंगर सिस्टर वॉज अबाउट टू गेट मॅरिड, तर झाला काही लोकांनी एकदम ॲडव्हर्स रिॲक्शन्स दिले की अरे मोठ्या मुलीचं आडनाव शिंदे वगैरे असं कसं असं. पण टचवूड की मी ह्या प्लॅटफॉर्मवर मला बोलायला आवडेल की माझ्या बहिणीचं ज्या व्यक्तीशी लग्न झालं, तिचे सासरचे सगळे खूप चांगले होते आणि त्यांना माझ्या लग्नामुळे काही अडचण नव्हती. त्यांनी अगदी आनंदाने सांगितलं की आम्हाला जी मुलगी आमच्या घरी सून म्हणून येणार आहे, आम्ही तिच्याशी कन्सर्न्ड आहोत. तिच्या बहिणींनी भावाने तिचं वैयक्तिक आयुष्य आहे, त्याच्यात तिने काय केलं आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही, आणि दे इक्वली रिस्पेक्ट मी. मलाही तिच्या सासूबाई तितकंच प्रेम आणि आदर देतात, माझ्या नवऱ्याला तितकंच प्रेम आणि आदर देतात. सो आय रिअली अप्रिशिएट देम. पण प्रत्येकाच्याच आयुष्यात असं होतं असं पण नाही आहे. जसं तू म्हटला की बहीण भावाच्या लग्नाला त्रास होऊ शकतो, तर होऊ शकतो, पण मग त्यावेळेला काय माहिती का, आई वडिलांनी खूप फर्म राहणं गरजेचं आहे की बाबा आम्ही जे केलं आमच्या मुलांच्या आनंदासाठी केलं, ते सुखी आहेत तर आम्ही सुखी आहोत. आणि तुम्हाला आणि मला तरी असं वाटतं की मग उलट कन्झर्वेटिव्ह विचारांची माणसं जर का तुम्हाला वेळीच कळली तर बरं. म्हणजे उलट उद्या जाऊन तुम्हाला तुमच्या मुलाला किंवा मुलीला त्रास होण्यापेक्षा आधीच वेळेवर कळलं की ह्या माणसांची विचारसरणी अशी आहे, तर मग बेटर टू स्टे अवे फ्रॉम सच पीपल. त्यांना त्यांच्याशी सोयरीक न जुळलेलंच बरं. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो ना की वेळीच आपण सावध, किंवा आपल्याला एक प्रकारची हिंट मिळते की असं, की जसं आपण जनरली ह्याच्या बाबतीत बोलतो, हुंडाच्या बाबतीत, की लग्न ठरतानाच जर का एखाद्याचं मुलाकडचे समजा म्हणायला लागले की मग तुम्ही किती सोनं घालणार आहे, किती गाडी देणार, तिथेच आपल्याला ती हिंट लागते की अरे हे लोक हावरट दिसतात, लालची दिसतात, मग तिथे आपण एक बॅकफूटवर जातो. सेम थिंग अप्लाइज हिअर ऑल्सो. आणि राहता राहिला प्रश्न हे महत्त्वाचं आहेच. आणि बरं आपले कल्चर चेंज होतो,
आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी वेगळ्या असतात. तर हे बरोबर आहे की जसं सुहास म्हणाले की मी तिला बोललो की तू घरी ये, माझ्या घरचं वातावरण, दिस इज ॲक्च्युली व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे जी मुलगी जिथे जाणार आहे तिला त्याची पूर्ण कल्पना असावी, तिला आयडिया असावी क्लिअर. आणि मला तर असं वाटतं समोरासमोर बसून डिस्कस केलं गेलं पाहिजे की मला हे आवडतं, माझं हे खाण्यापिण्याचे प्रकार आहेत, तुमच्याकडे हे खात नसतील पण आमच्याकडे असं आहे आणि आम्ही असं सगळं एकाच किचनमध्ये स्वयंपाक होणार आहे. उद्या तू म्हणशील की मला हे नाही करायचं तर ते असं होणार नाही बाबा. तर तू आधीच विचार कर. कारण कसं होतं, आपण कॉम्पॅटिबिलिटी आणि प्रेमाच्या गोष्टी तर करतो, पण ह्या गोष्टींना पण आपण महत्त्वाचं आहे. दुर्लक्ष नाही करू शकत. कारण हे याचा आपल्या रोजचं रुटीनचा भाग आहे. रोज तुम्हाला उठून 2 वेळेस स्वयंपाक करायचा, 2 वेळेस जेवायचं. आणि तुम्ही असं नाही का, आता तुला नॉनव्हेज आवडत असेल, तिला खायचं नसेल, तर तू असं नाही म्हणू शकत ना की मी सोडून देतो मग खाणं. दॅट इज गोइंग टू बी हां, म्हणजे तो माझ्या वैयक्तिक ह्याच्यावरती तो बंधन येणार आहे आणि मी किती दिवस पाळू शकणार. समजा थोडे दिवस तू प्रेमापोटी म्हणलास जरी की बाबा ठीक आहे मी नाही खात, पण हाऊ लाँग इट इज गोइंग टू टेक, 1 महिना 2 महिना, पण आफ्टर अ पॉईंट तुला वाटणार की नाही बाबा खायला मला पाहिजे. तर ह्या गोष्टी पण एकमेकांशी क्लिअर करणं. डिटर्मिनेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. हाऊ डिटरमाइंड यू आर टुवर्ड्स युअर रिलेशनशिप, की मला एक ठाम मत असलं पाहिजे की नाही मला हेच जोडीदार हवं आहे आणि ह्याच्याशिवाय किंवा हिच्याशिवाय मी दुसरं कोणाकडे बघू शकत नाही, करू शकत नाही, मी नाही कम्फर्टेबल राहू शकणार. तर हे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ता हल्ली असं पण होतं की मुलगी आधी उत्साहाच्या भरात म्हण किंवा इन्फॅच्युएशनमध्ये नाही नाही खूप छान आहे चालेल मला, थोडा वेळ भेटणं असतं, थोडा वेळचं एकमेकांना बघणं असतं. पण जेव्हा घरातले कल्चर आणि ॲक्च्युअल विषय येतो मग तेव्हा ते थोडेसे डगमगतात. मुलगा असू दे मुलगी असू दे. मग असेही मी उदाहरणं पाहिली की मुलगी नंतर आईवडिलांनी सांगितल्यावर की नाही जमणार तुला, मग शी हॅज स्टेप बॅक. पण मग याच्याने काय होतं, इमोशनल नुकसान होतं. तो मुलगा किंवा ती मुलगी इमोशनली इन्व्हॉल्व झाले असतील तर त्यांच्यासाठी ते नंतर ट्रॉमॅटिक होऊ शकतं. सो इट इज ऑलवेज बेटर की तुम्ही बोलून कम्युनिकेट करा एकमेकांशी, मोकळेपणाने बोला की हे असं आहे, हे असं आहे आणि मला हे असं चालणार आहे असं. बाकीच्या कुठल्या गोष्टींना मी बंधन घालणार नाही आहे. म्हणजे इवन माझ्याकडे कशाचं एक दोघांनी एकमेकांवर कसलंही बंधन नाही की तू अमुकच रिच्युअल्स केले पाहिजे, हेच केलं पाहिजे, असं फॉलो अजिबात नाही आहे. आय डू वॉट एव्हर आय फील लाईक. म्हणजे कारण धर्म आणि बिलीफ हे अतिशय पर्सनल गोष्ट आहे असं मला वाटतं की मी कशावर बिलीव्ह ठेवायचं, दॅट इज ऑल टुगेदर माय लुकआउट. तू नाही मला सांगायचं येऊन की तू अमुक ह्याला मानलं पाहिजे किंवा मी तुम्हाला येऊन सांगणार नाही की तुम्ही हे नाही करायचं, हे करायचं. आणि ते इथे असतं, इट इज कनेक्टेड लाईक दिस. सो त्याच्यामध्ये कोणाचा इंटरफेरन्सचा विषयच नाही. सो हे ज्याला समजलं ना त्याला समजायचं की ही ऑर शी इज ओके विथ दिस. यात म्हणजे यांनी जे सांगितलं तुझा प्रश्न जो होता की इंटरकास्ट मॅरेजेसचा इतर फॅमिलीवर काही त्याचा परिणाम, की माझ्या आईचं इंटरकास्ट मॅरेज आहे म्हणून माझ्या ताईच्या लग्नात प्रॉब्लेम येत होते की नाही म्हणजे आईचं आहे म्हणून हा की नाही आई तर मराठा ह्याच्यातली आहे आणि दुसऱ्या जातीची आहे आणि तर नाही म्हणून ताईला नाही म्हणलं गेलंय की नाही आम्ही नाही अशा इंटरकास्ट मॅरेज असलेल्या घरात मुलगा देणार वगैरे टाइप्स त्यांचं हे झालं होतं. आणि पण तेच आहे की उलट आता जो ताईच्या आयुष्यात जो मुलगा आहे तर त्यामुळे त्याला सगळंच बॅकग्राऊंड माहिती आहे आणि ती आता जास्त सुखी आहे. म्हणजे त्या म्हणाल्या की कदाचित ती तिकडे गेली असती अशा वातावरणात की चल आपण काहीतरी ऍडजस्ट करू, हे करू, तर तिला जास्त त्रास झाला असता. आणि दुसरी गोष्ट की त्या आई वडिलांचं जे आपण बोलत होतो, तर जेव्हा आमचं लग्न जवळ आलं तेव्हा मला असं झालेलं की इतर लोक काहीतरी बोलतायत की असं काहीतरी होईल, मग तू या एका ह्याच्यात चाललीयस किंवा काय. तर माझ्यापर्यंत ते हे नव्हतं, पण तरीही मी म्हटलं की कदाचित माझ्या घरातल्यांना असू शकतं. म्हणून मी एकदा माझ्या आईला विचारलं की आई मी असं असं लग्न करतेय तर तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना. तरी मी विचारलं तर आई मला म्हणाली की मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण हे तुला सगळं फेस करायला लागणार आहे, त्याची तुझी तयारी आहे का ते सांग, आणि ते महत्वाचं आहे. ती तुझी तयारी नसेल ना तर तू कधीच सुखी नाही होणार, कारण तुला समाज तुझ्या समोर येतच राहणार, तुला काहीतरी बोलतच राहणार आहे. तू ठाम असणं यात सगळ्यात जास्त गरजेचं आहे की तू स्वतःच जे काही विचार आहेत ते तू ठामपणे बोल, तर तू सुखी राहशील. त्यामुळे तू नको विचार करू की मला काय वाटतंय, तुझ्या आनंदात माझा आनंद आहे.
ते आता शाईन मॅम जे म्हटलं डिटर्मिनेशन, तुम्ही तुमच्या हा. पार्टनर बाबत किती डिटरमाइंड आहात की Right. मला हा. हीच व्यक्ती हवी आहे बरोबर. लग्नासाठी आणि जोडीदार इवन म्हणून. म्हणजे माझ्याही म्हणजे आईवडिलांना घरच्यांना नक्कीच त्रास झाला. म्हणजे शेजार पाजारांनी म्हण किंवा आमच्या रिलिजनच्या लोकांनी म्हण किंवा दोन्हीकडच्या लोकांनी भरपूर टोमणे मारणं, काहीतरी कुचकडासारखं विचारणं वगैरे दे डिड. बट देन अगेन मी म्हटलं की जसं फॅमिलीला पण अशा वेळेला स्ट्रॉंग राहणं गरजेचं गरजेचं आहे. ते गरजेचं. राहिले आणि त्यांना उत्तर द्यायची होती त्यांनी दिली. कित्येक गोष्टी माझ्यापर्यंत आल्या पण नाही किंवा येऊ दिल्या नाही त्यांनी. सो ते ठीक आहे. तर मला तेच म्हणायचं की एकतर आपलं डिटर्मिनेशन पक्कं असेल ना तर ओघाने आपली फॅमिली पण तेवढी स्ट्रॉंग होते. कारण त्यांनाही माहिती असतं की नाही बाबा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये की आपण स्वतः तर स्ट्रॉंग राहायलाच पाहिजे, डिटरमाइंड राहायला पाहिजे. आणि काहीही नंतर तुम्हाला असू देत. म्हणजे आज माझ्या नवऱ्याला नाही एवढा पगार आहे, नाही एवढं तो, पण एक काही चकार शब्दांनी कंप्लेंट करण्याचं हे नाही आहे. बिकॉज आय हॅव चूजन इट. वॉट एव्हर इज माय, आय हॅव चूजन इट. बऱ्याच वेळेला असं होतं बघ की अरेंज मॅरेज असेल तर आणि काही जरी चुकलं की मुली म्हण किंवा मुलगा आईवडिलांना ब्लेम करायचं तुम्ही वगैरे. लावून दिलं. तुम्ही लावून दिलं हो. म्हणून असं झालं. पण जेव्हा आपण आपलं चूज केलेलं असतं ना तर आपल्याला बोलू नयेच. म्हणजे नाही, हो. संधी राहत नाही असं नाही म्हणते की. आणि मी असंही नाही म्हणते की खूप काही घरी तुमचे अत्याचार होतो आणि तुम्ही गप्प बसा कारण मी निवडले म्हणून. एव्हरी प्रॉब्लेम हॅज अ सोल्युशन. पण एवढंच आहे की तुम्ही काय रिॲक्ट करता, कसं तुम्ही हँडल करता सिच्युएशनला, हे खूप महत्त्वाचं आहे सगळ्या गोष्टी. सो सामाजिक हे असतंच. म्हणजे आपण डिनाय नाही करू शकत. हा. ह्या गोष्टी आहेत आणि आपण असं म्हणतो की खूप प्रगल्भ झालाय समाज वगैरे. आय डोंट थिंक दॅट्स अ मिथ. असं नाहीये. म्हणजे मगाशी त्या बोलल्या ना की शहरामध्ये आपल्याला वाटतं की ह्या गोष्टी जास्त इज न होत असतील आणि हा. खेडेगावात हे होत नाही. तर आता माझ्या सासरी जेव्हा मी जाते ना तर त्या तिथल्या म्हणजे खेडेगाव आहे ते, तिथल्या लोकांनी मला जेवढं जास्त यानं स्वीकारलं ना ते माझ्यासाठी, कारण ते मला उलट जास्त प्रोग्रेसिव्ह वाटतात त्या बाबतीत. की त्यांना नाही प्रश्न पडले की काहीच किंवा इंटरकास्ट मॅरेज होतंय वगैरे वगैरे. तर ते जास्त प्रोग्रेसिव्ह वाटले. जे मला इथले काही मित्रमैत्रिणी जे प्रश्न विचारतात कधी कधी हो. की ते होतं जास्त तसं. मला हो. असं वाटतं की हे ढ आहेत. आणि मला हे फार इंटरेस्टिंग वाटतं की लग्न झालं ना की नाही म्हटलं तरी आपण हे सगळ्यात महत्त्वाचा कन्सिडर करण्याचा फॅक्टर असतो की राहण्याच्या, खाण्यापिण्याच्या वेगवेगळ्या सवयी, कल्चर काय आहे हे बदलणार आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही लोकांना ते ॲडजस्ट करून घ्यायला किंवा दोन्ही कुटुंबांना तो थोडासा त्रास होणार आहे किंवा ते ॲडजस्टमेंट्स कराव्या लागणार आहे. सुरुवातीच्या काळात तर डेफिनेटली ते मुलीच्या अंगावरती त्याचा खूप भार येणार आहे कारण एक वेगळ्या कल्चरमधून आलेली आहे, एकदा वेगळ्या कल्चरमध्ये जाणार आहे. तर या सगळ्या ॲडजस्टमेंट्स आहेत. म्हणजे जरी एका जातीतली व्यक्ती पाहिली तरी एका जातीतल्याच असल्या तरी घराघरांमध्ये हा, फरक असतो. खाण्यापिण्याच्या पासून पूजा कशी करायची, अगदी. ताट कसं लावायचं, जेवण कसं वाढायचं, मीठ किती घालायचं, सकाळी किती वाजता उठायचं, अंथरूण हे सगळ्याच्या वेगळ्या सवयी आहेत. म्हणजे ह्या सवयी तर लग्न केल्यानंतर तर तसंही बदलणार आहेत. इथे इंटरकास्ट करणं थोडं जास्त चॅलेंजिंग असेल कारण कदाचित थोडं जास्त एक्स्ट्रीम्सच्या सवयी असतील किंवा त्या ऍडजस्ट नसतील होणाऱ्या. पण त्या सवयी बदलणारच नाहीयेत किंवा तुम्हाला काहीच चॅलेंजेस नसणार आहेत सेम कास्टमध्ये लग्न करून, असं काही नाहीये. नाहीये. तर हे पण मला समजून घ्यायला आवडेल की तुम्ही पण ज्यावेळेस म्हणजे आता आपण हे पण बोललो ना की कल्चर खूप वेगळं होतं, तर ते अडॅप्ट करायला म्हणजे तुम्हाला दोघांना काय एफर्ट्स घ्यायला लागले, किती अवघड होतं का कसं सोपं होतं? कारण आय एम शुअर म्हणजे खूप वेगवेगळ्या कास्टमधनं आल्यानंतर आणखीन जास्त चॅलेंजेस, म्हणजे व्हेज नॉनव्हेज जेवणाचा तर रोजचा जेवणाचा प्रश्न आहे, तर ते कसं सगळं तुम्ही मॅनेज केलं? नॉनव्हेज आता ही तर माझ्यापेक्षा जास्त खाते. आणि बरं हे मी सांगितलं तसं की माझ्या मावशांकडे हे लहानपणापासून हे होतं की आपल्या आजी आजोबांचं होतं माझ्या वडिलांच्याकडे की घरात नको खाऊस पण शेवटी तू म्हणजे तिकडच्या घरी जाऊन तू खाणार आहेस त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे नाही करणार आम्ही की तू तिथे जाऊन खा. त्यामुळे मला लहानपणापासून ती टेस्ट डेव्हलप झालेलीच होती. फक्त माझा प्रॉब्लेम झाला कारण गूळ टाकणे, चिंच टाकणे आणि हो, तिखट तिखट खाणारा खायचं. माणूस. पण मी खरंच सासूबाईंचे आभार मानतो की त्यांनी माझ्यासाठी तेही तिखट खायला लागल्या. हो, किंवा किंवा बरोबर आहे. त्या सुहाससाठी वेगळं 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 बनवतो. बनवून ठेवायच्या. नाही म्हणजे आधी गूळ घालायच्या आधी त्याची भाजी वेगळी काढायची आणि मग मग त्यात गूळ गूळ टाकायचं घालायचं. असं. पण आता डायबिटीज वाल्यांचा चहा करताना आधी बाजूला गाळून ठेवतात नंतर साखर घालतात. तसं पण नाही. मी खरं सांगतो मी
मुलासारखं सगळ्याच म्हणजे हिची आई किंवा मावश्या सगळ्या मुलासारखं मला आजही हे केलं त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे. पण असं नाही म्हणून झालं. त्यांना असंही नाही केलं की कधी आता वेळ आहे की सगळ्यांसाठी केलंय आईनं म्हणून त्यांना असंही नाही केलं की हे नाही खाणार मी. हा. हम्म. फक्त आईच नाही तर तिच्या मावश्या किंवा बहिणी वगैरे सगळ्या खूप असं सांभाळून घेणं खूप गरजेचं होतं म्हणजे माझ्यासाठी तरी, कारण मी पूर्ण वेगळ्याच कल्चरमध्ये चाललो होतो, बरोबर. पूर्ण वेगळंच माझ्यासाठी होतं. आणि मलाही भीती होती की मी कसा त्यांच्याशी बोलू, कसं वागू, माझी भाषा, माझं राहणीमान हे सगळंच माझ्यासाठी न्यूनगंड होता मला कधीतरी. पण नंतर ह्यांच्यामध्ये आल्यानंतर यार हे एवढे चांगले लोक असतात हे मला हे झालं की इतकी किती सामावून घेतलं. म्हणजे भाषाबद्दल नाही, माझ्या दिसण्याबद्दल काही नाहीये, माझ्या कुठल्याच गोष्टीबद्दल ते मला कधीच काय म्हणतो त्याला डॉमिनेट नाही केलं. ते उलट ते जास्त प्रोत्साहन द्यायचे की हे चांगलं झाले, ते काम चांगलं झालंय किंवा हे ते. त्यामुळे असं कधीच कल्चर म्हणजे तेवढंच खाण्यापिण्याच्या बाबतीत सुरुवातीला झालं, पण आता मला ते टेस्ट मी डेव्हलप केली कधीतरी खायला. त्यामुळे खाण्यापिण्याच्या बाबतीत मला कधीच प्रॉब्लेम नाही आला कारण माझी ही टेस्ट डेव्हलप झाली होती, हा. ती टेस्ट डेव्हलप झालेली. पण मी जेव्हा गावी जायचे तर तेव्हा मी एखाद्या लहान मुलाला ओरडत असेल ना तरी तो मुलगा माझ्याकडे बघून हसायला लागायचा. कारण गावचं ओरडणं म्हणजे मोठा आवाज ना, हा. आणि आणि असे तिच्या आवाजात की ओरडते का प्रेमाने बोलते तेच कळत मला नव्हतं. तिचा राग यायचा की अरे मी रागवते तुला. किंवा असंही झालेलं आहे की बाहेर कोणतरी मी पळत यायचे, सुहास अरे बाहेर भांडणं चालली आहेत, तर ती भांडणं नसायची, ते बोलायची. गप्पा मारत असायचे. त्यामुळं मला अशा प्रकारचं हे झालं की मग तेच की आता म्हणलं तसं की मराठवाडा होतं, पाण्याचे प्रॉब्लेम्स जे माझ्यासाठी खूप नवीन होते. आता यात इंटरकास्टचा काहीच संबंध बरोबर. नाहीये, हे प्रादेशिक जे काही आहे. तर डिफरन्सेस आहेत. पण मला तेच होतं की पण माझ्या सासूबाईंनी किंवा माझ्या नणंदेनं मला कधीच की हे नाही केलं की बाबा ही वेगळी आहे आणि हिनं एक सून म्हणून आली आहे म्हणून हे केलंच पाहिजे वगैरे असं नाही. त्यांनी मला प्रचंड त्या बाबतीत सपोर्ट केला आणि तेच म्हणलं तसं की शेवटी माणूस आहे. कुठल्या तो मी ब्राह्मण आहे म्हणून माझ्याशी असं वागायचं का मी मराठा आहे म्हणून माझ्याशी असं काहीच नाही. तुम्ही माणूस म्हणूनच एका पॉइंट नंतर तुम्ही माणूस म्हणूनच एकत्र राहू शकता. जात हे समाजानं किंवा जे म्हणलं तसं प्रगती पुस्तकावरच आहे आणि त्याचं आपण जास्त मोठं केलंय ते. आता आपण हे पण बोलताना म्हणजे तुम्हाला इंडिव्हिज्युअली पण काय काय गोष्टी एक्स्ट्रा कराव्या लागल्या म्हणजे आता तुला पण ज्यावेळेस माहिती होतं की स्नेहका वेगळा कल्चर, वेगळा बॅकग्राऊंड, वेगळा काय बॅकग्राऊंड मधनं येते आहे, तर तुला पण पार्टनर म्हणून ज्यावेळेस तुला लग्नामध्ये तिला सामावून घ्यायचंय, फॅमिलीत सामावून घ्यायचंय, तर तुला म्हणजे तुम्हाला दोघांना पण इंडिव्हिज्युअली काय वेगळे एफर्ट्स टाकावे लागले का? आणि काय टाकावे लागले तर काय नाही, कसे? आम्ही ते मग सांगितलं मगाशी बोललो तसं की बसून तुम्ही बोललं पाहिजे, डिस्कस कर. की आम्ही बसून बोललो होतो. ओके. म्हणजे सातारला लग्न झालं त्यावेळेस फक्त मोजून किती 20 एक लोक होती. आम्ही फक्त तिनं ठरवलं होतं की माझ्या लग्नात एवढीच लोक असतील सातारची आणि माझ्या घरची बस आणि एवढंच. बरं हा माझ्या आयुष्यात यायच्या आधीची गोष्ट होती. हा असं नाही की मी एक इंटरकास्ट मॅरेज करतीये म्हणून मला एवढेच लोक हवेत किंवा असं काही नव्हतं. हे माझ्या लहानपणापासूनचे विचार होते की मला या पद्धतीचं लग्न नाही करायचंय किंवा माझ्या लग्नात आलेला माणूस मला येऊन भेटला पाहिजे बाबा. त्या हजारातला एक कधीतरी मला व्हिडिओ मध्ये अच्छा हा लग्नाला आला होता का वगैरे हे नकोय. त्यामुळे माझं हे पहिल्यापासून होतं आणि याच्या घरातच गावी हजार असं होतं माणसं की आहेत. घरचेच माझ्या 250-300 लोक आहेत आणि मग ते गावी दाखवावं लागतं ना लग्न केलं वगैरे. जॉईंट फॅमिली joint असल्यामुळे हा. त्यांच्या घरातच तेवढे लोक होते. आणि गावच्या बाजूला लोकांना दाखवावं लागतं लग्न केलं, नाही तर उगाच ते परत ते बोलायला "होय, कोण आणली काय माहिती कुठली वगैरे हो, हे ते हे असं आहेच. बोलायला असतं. हो. त्यामुळे ते आईची इच्छा होती की आणि गावाकडे असलं लग्न तर हमखास असं होतं की अख्खं गाव येतं, म्हणजे हा. अख्ख्या गावाला इन्व्हाइट करावं लागतं. यू कॅनॉट अवॉइड एनी हाऊस. आणि आंतरजातीय विवाह हा. किंवा आपण इंटरकास्ट मॅरेजेस बद्दल ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस एक गोष्ट खूप असते की एका मुलानं इंटरकास्ट करणं म्हणजे एका मुलाने बाहेरच्या जातीत जाऊन लग्न करणं आणि एका मुलीने बाहेरच्या जातीत जाऊन लग्न करणं, या दोन्हीचे म्हणजे आपल्या पेट्रियार्की मधूनच ते आलेलं आहे की मुलांना ज्या पद्धतीची सवलत आहे आणि मुलींना ज्या पद्धतीची सवलत आहे, म्हणजे किती आपण समता समानता वगैरे म्हणत असू तरी ती एकसारखी नाहीये. तर ते काय पद्धतीनं वॅरी करतं म्हणजे मुलीने जाती बाहेर जाऊन लग्न करणं आणि ते तिच्यासाठी किती मोठं बॅगेज असू शकतं, किती अवघड प्रवास असू शकतो तो
जोडीदार स्वतःचा जातीच्या बाहेर जाऊन निवडण्याचा, आणि मुलासाठीचा तो किती अवघड असू शकतो. आणि त्यात सोशल बॅकग्राऊंड, इकॉनॉमिक बॅकग्राऊंड, कल्चरल बॅकग्राऊंड, शिक्षण, या सगळ्या गोष्टी पण किती मॅटर करतात. आता हे बघ, जसं आपण म्हणतो की पॅट्रियार्कल सोसायटी आपली पितृसत्ताक, त्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याकडे ही पद्धत आहे ना की लग्न करून मुलगी घरी येते, सासरी जाते, मुलगा नाही उठून जात सासरी. हां, अगदी रेअर केस असते एखादी जेव्हा मुलं काय त्याला म्हणतात घर जावई वगैरे होतो, पण अदरवाईज आपल्याकडे 99.99% असंच आहे की मुलगी लग्न करून. म्हणून मग होतं काय माहिती का, ती आईवडिलांचं घर सोडून सासरी जाते ना, मग ऑटोमॅटिकली तिच्यावर तो बॅगेज जास्तच असतो प्रमाणात, कारण मुलगा कुठेही जात नाही, त्याला त्याचे आईवडीलच असतात, तेच घराचं वातावरण असतं, तेच खायचे प्यायचे पद्धती असतात. पण तुझ्यासाठी इट इज ऑल टुगेदर डिफरंट, कारण तू तुझ्या आईवडिलांच्या घरातनं उठून तू सासरी जाणार आहेस, आणि म्हणून मग तिथे गेल्यानंतर तिथलं कल्चर तुला हे करायचे, आत्मसात करायचे. किंवा मग कपडे लत्त्यांचं जसं म्हणतो आपण, की आता तू सिटीमध्ये आहे, पुण्यात आहे, साताऱ्यात आहे, तू जीन्समध्ये सर्रास फिरतीये, पण तिथे गेल्यावर कुणी जरी नसेल बोलणार तरी सुद्धा एक आपलं आपल्यालाच वाटतं की नाही, आता मी गावाकडे आली आहे, इथे माझ्या सासरची सगळी लोकं आहेत, गावाकडची लोकं आहेत बघणारी, तर आपण काय इथे 2च दिवस राहणार आहोत, मग कशाला आपल्या सासू सासऱ्यांना आपल्या पाठीमागे काहीतरी ऐकायची वेळ येऊ नको म्हणून मी साडी नेसते. सो दॅट इज ऑल टुगेदर युअर चॉईस, पण अगेन दॅट बॅगेज थिंग इज देअर, ते असतं. मग हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिसून येतं. त्यामुळे आपण असं म्हणतो की ऑटोमॅटिकली ओघाने असं घडतं की मुलींना ॲडजस्टमेंटची वेळ आली की त्यांना जास्त ॲडजस्टमेंट्स करावे लागतात बिकॉज ऑफ पितृसत्ताक सोसायटी. आणि जेव्हा इंटरकास्ट किंवा इंटररिलिजियस म्हणतोस तेव्हा अर्थात पुन्हा ह्याच सगळ्या गोष्टींशी निगडीत आहेत गोष्टी. एखादी आता तू म्हणजे ब्राह्मण समाजातली मराठा समाजामध्ये गेली, किंवा मराठा समाज किंवा हिंदू मुस्लिम अगदी ॲडव्हर्स जेव्हा आपण म्हणतो, किंवा ख्रिश्चन आणि हिंदू म्हणतो, तर अर्थात कल्चरल चेंजेस आहेत. म्हणून मी दुसऱ्याच्या घरी गेले म्हणून तिकडच्या रीतिरिवाज म्हणा किंवा तिथले खाण्यापिण्याची पद्धती कुठेतरी का होईना ज्या आपल्याला आत्मसात कराव्या लागतात. हां, पण ज्या ह्या रोजच्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये केलं तरी आपल्याला फार फरक पडणार नाही. हां, अगदी रिलिजियस बिलीफची गोष्ट येते तेव्हा अर्थात मी म्हणेन की तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असावा, त्याच्यामध्ये कुणीच कोणाला बळजबरी करू नये, हे सगळ्यात महत्त्वाचं. कारण मन मारून एखादी गोष्ट करायला लावलं, आणि मला माहिती की मी तुझं मन मारते मी तुला सांगताना, सो आय ऑल्सो विल नॉट गेट एनी सॅटिस्फॅक्शन. म्हणजे मला माहिती आहे ना बॅक ऑफ द माइंड की मी हिला जबरदस्ती करायला लावते, पण कर तू, पण त्याच्यात काही अर्थ नाही. मग हा फरक असतो. तर त्यापेक्षा मी असं विचार केला ना की ठीक आहे बाबा, तुला नाही पटत आहेत काही गोष्टी तर तू नको करू, पण खाण्यापिण्याचे चेंजेस, कपडे लत्त्याचे, त्यांनी आपल्याला काही फरक नाही पडणार आहे फारसं. तर ह्या गोष्टींमध्ये ॲडजस्ट करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. लॉंग टर्म साठी तुमच्या आयुष्यात किती गोष्टी त्या हां, इम्पॅक्ट करणार आहेत याचा बरोबर. विचार केला गेला पाहिजे सुरुवातीलाच. आता आपण इंटरकास्ट मॅरेज बद्दल बोलू, म्हणजे आपल्याकडे लग्न हे काय दोन व्यक्तींचं नाही तर कुटुंबांचंच समजतात, त्याच्यामुळे इकडचे तिकडचे, आणि ज्यावेळेस इंटरकास्ट आहे म्हणजे घरच्यांच्या पसंतीची मुलगी किंवा मुलगा नाही तर घरच्यांच्या विरोधात जाऊनच काहीतरी करतात, त्याच्यामुळे मॅक्झिमम नंबर ऑफ फॅमिली मेंबर्स काय समजा नाराज असू शकतात, त्यांची संमती नसू शकते वगैरे. आणि आता हा या पद्धतीनं मी प्रश्न विचारतोय की जी लोक समजा किंवा जे कपल्स आहेत जे इंटरकास्ट मॅरेज किंवा त्या सगळ्या प्रोसेस मधनं चालले, तर त्यांनी पण त्यांच्या फॅमिली सोबत कॉन्व्हर्सेशन्स इनिशिएट करताना काय पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे तुमच्यासाठी कदाचित सोपं झालं की तुम्ही तुमच्या फॅमिली पर्यंत तो आधीपासूनच डायलॉग केला होता, पण मग असं तर नाही झालं ना की तुम्ही आज सांगितलं की मी इंटरकास्ट करणार आहे आणि लगेच घरचे म्हणाले. म्हणजे तुम्ही पण एक प्रोसेस मधनं गेला, तर ती प्रोसेस काय होती की फॅमिलीला सुद्धा की तुमच्या घरी बाबा एका वेगळ्या जातीची किंवा धर्माची किंवा एक वेगळ्या पद्धतीची वेगळ्या कल्चर मधला मुलगा किंवा मुलगी येणार आहे, आणि त्यांच्यासाठीचा एक्सेप्टन्स कसा तुम्ही तयार केला. कारण तुम्ही 8-9 वर्ष 10 वर्ष जे काही डेट करत होता त्या काळात तुम्ही हळूहळू इंट्रोड्यूस करत होता तुमच्या पार्टनरला, तर ती पण प्रोसेस काय होती. कारण मला असं वाटतं तिथे मेजर गफलत होत असेल कपल्सची की तो वेळ पण देत नाही फॅमिलीजना समजून घेण्यासाठी किंवा एक्सेप्ट करण्यासाठी. तर हाऊ वॉज युअर प्रोसेस, आणि काय बेटर प्रोसेस असू शकते जे लोक या सगळ्या ह्याच्यातनं चालले त्यांच्यासाठी. मला तर सगळ्यात पहिला मुद्दा असा म्हणजे एक वेगळा मुद्दा हे करतो की प्रेमात पडायचं वय आजकाल 10वी पासूनच सुरू झालेलं आहे. 10वी 12वी ते मला वाटतं ते अट्रॅक्शन आहे, आणि त्याच वेळेस ते पळून जातात. ना कमवायची अक्कल, ना आपण काय करणार पुढे, हे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि प्रेमात पडताना तुम्ही कर्तृत्व बघता, दिसणं बघता, स्वभाव बघता, काय बघता, हे खूप महत्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आता ज्यावेळेस मी 25 वर्ष असेल, ही त्यावेळेस 22 वर्ष असेल, त्यावेळेस आमच्या दोघांची आधी चांगलं जुळणं महत्वाचं आहे.
मग आम्ही आमच्या घरच्यांना एक एक करून आम्ही इंट्रोड्यूस करू, काय आहे, काय नाही. बरोबर. हे जर तुम्ही 12वीलाच म्हणलात की मला लग्न करायचं आणि माझ्या त्या पोरावर प्रेम आहे, मग खायची अक्कल नाही तुम्हाला, तर तुम्ही काय घरच्यांना पटवून देणार? आणि त्यामुळे घरचे तेही विचार करत असतील. बरोबर आहे. मग इंटरकास्ट असो किंवा मग तुम्ही स्वतः जमवलेला असो, की का गेलो मी घरी हिच्या, कारण माझ्याकडे कामं यायला लागली, मला कळलं की माझ्याकडे पैसे यायला लागले, आता मी लग्न करू शकतो. हे ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी स्वतःहून घरी गेलो ना. आणि एवढी हिंमत मी नाही करू शकणार ना. खायची अक्कल असते नाही. मी गरीब श्रीमंत त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. पण तुम्ही 12वीला एक अट्रॅक्शन मुलीकडे मुलाकडे वळता आणि ते त्याला प्रेम समजता आणि मग घरच्यांना कळलं की मग पळून जाण्याचा विचार करता. मग काय करायचं पुढे काहीच माहित नसतं. तर हा मुद्दा आधी त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, की आपण की तो मुलगा मी दिसणं जात म्हणे, पण त्याचं कर्तृत्व आहे का, तो हुशार आहे का, तो काय पुढे काय करू शकतो माझ्यासाठी, हे खूप महत्वाचं आहे. त्या पद्धतीने मग आपण घरच्यांना समजू शकू की नाही माझं आहे आणि आम्ही तेवढे मॅच्युअर्ड आहोत की आता आम्हाला कळतं आम्हाला काय करायचं, समाजात कसं राहायचं कसं नाही ते. हे खूप महत्वाचं आहे. आधी त्या दोघांनी समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे मला कळलं की मी काय करणार आहे हिच्यासाठी, ते जर मी घरच्यांना समजून सांगू शकलो तर मग पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला नक्कीच वाटतं. तेच आहे की आपण ठाम म्हणजे की ठाम असलो एका पॉइंटला की ही व्यक्ती मला आता जे आई वडिलांना काय असतं की आपली मुलगी त्या समोरच्या घरात जाऊन छान आनंदात यानं राहावी, ज्याच्यासाठी यानंही प्रयत्न केले. म्हणजे आय थिंक म्हणजे मुलानं पण जेवढं तो स्वतःच्या पायावर उभा असला पाहिजे, जसं माझ्या आईनं सांगितलं की माझी मुलगी उभी असली पाहिजे स्वतःच्या पायावर. तर हे खरंच महत्वाचं आहे की 11वी-12वीला उठून जर केलं आणि मग इंटरकास्ट मॅरेजेसला हे आहे वगैरे, नाही, ते आई बाबा पण मग त्या वेळी बरोबरच आहेत ना. आणि कारण कसं असतं माहिती का, ही पण फॅक्ट आपल्याला नाकारता येत नाही की फक्त प्रेमाने पोट भरत भरत नाही. नाही. शेवटी तुम्हाला जेवायला 2 वेळ जेवण लागतं, अंग झाकायला कपडे लागतात, या सगळ्या गोष्टींसाठी पैसे लागतात आणि पैसे हवेत म्हणजे तुम्हाला काहीतरी काम करता आलं पाहिजे, तुम्हाला अर्निंग आहे. आणि जसं तुमच्या आईनी सांगितलं की माझी मुलगी तिच्या पायावर उभी नाहीये, तिला पण उभं राहू दे, मग तुम्ही लग्न करा. त्याच्या मागचा दूरदृष्टी असा पण होता की आज माझी मुलगी कामधंदा म्हणजे स्वतःच्या पायावर उभं न राहता जर का लग्न केलं आणि उद्या एकट्याच्या पगारामध्ये भागत नसेल आणि मग क्लॅशेस व्हायची शक्यता वाढते, की मग कुठेतरी व्हायला लागतं की समजा तिची एखादी इच्छा तिला पूर्ण नाही करता येते, एखादा 1000 रुपयाचा ड्रेस आवडला नाही घेता येते, कारण ह्याच्या पगारामध्ये फक्त घरचं खाणं पिणं आणि भाडं ह्याच्यातच पैसे जातात, तर ती चिडचिड आणि हे व्हायला सुरुवात होते. मग ती होऊ नये म्हणून शी वॉज क्लेवर इनफ टू अंडरस्टँड आणि तिने हिंट दिली की माझ्या मुलीलाही तिच्या पायावर उभं राहू दे आणि मग तुम्ही लग्न करा, म्हणजे दोघांचा इन्कम चालू राहील. तर एक तर सेल्फ रिस्पेक्ट राहणार, तुझं तुला हे माहिती आहे की मी पण काहीतरी करते, घरासाठी कॉन्ट्रीब्यूट करते, कमवते, आणि त्यांनाही ओघांनी तुमचं दोघांना एकमेकांचा रिस्पेक्ट राहणार की मी पण इक्वल कॉन्ट्रीब्यूट करते, तोही करतोय, दोघंही मेहनत करतात आणि त्यामुळे आम्ही दोघं मिळून आमचा संसार चालवतोय. तर दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर. तुम्हाला प्रेमासोबत इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या पण स्वतःवरती तुम्हाला सक्षम व्हायची गरज आहे. तुम्हाला इमोशनली सगळ्या गोष्टी सांभाळता आल्या पाहिजे, तुम्हाला एकमेकांची रिस्पेक्ट आणि हे ठेवून सांभाळता आल्या पाहिजे गोष्टी, आणि प्लस घर संसार चालायचा आणि मग ते प्रेम टिकतं असं म्हणायचं मला. हे खूप सोल्युशन म्हणून खूप इंटरेस्टिंग वाटतं की तुम्ही स्वतः आधी इंडिपेंडंट व्हा, तुम्ही स्वतःची अक्कल पळून गेला तरी तुम्हाला माहिती आहे की आपण काय करू शकतो. तुमचं बेसिक कर्तृत्व आहे, तुमचं बेसिक शिक्षण आहे, कुठे काम केलं तर बेसिक घर चालवण्यापुरते तुम्ही पैसे कमवू शकता, दोघांना सुखी ठेवू शकता. आणि या गोष्टी जर माहित असतील तर मग कुटुंब तरी का विरोध करेल. म्हणजे जशा गेल्याही एपिसोड मध्ये शिरीषा मॅमनी हेच सांगितलं, लिव्हिंग साठी पण तुम्ही जात असाल तर आधी स्वतःवर काम करा, म्हणजे बी युअर सेल्फ इंडिपेंडेंट, स्वतःवरती तयारी करा आणि स्वतःचे इन्सिक्युरिटी स्वतःला आधी ओळखून घ्या की आपण काय आहोत काय नाहीत. आणि तर मग तुम्ही कन्फर्म्ड असाल तुमच्या या सगळ्या गोष्टींबद्दल, तर मग तुम्हाला पटवून द्यायला समोरच्याला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे स्वतःवरचं काम करणं, इंडिपेंडंट होणं खूप गरजेचं आहे. पण या सगळ्यामध्ये ना तरी पण फॅमिलीचा विरोध, या सगळ्या चॅलेंजेस येतात. तर त्या सगळ्या प्रोसेसेसमधनं जाताना, फॅमिलीला नेताना, आपल्या मित्रांना नेताना, कुटुंबाला नेताना काय काय गोष्टींची काळजी केली पाहिजे आणि काय काय गोष्टींची तयारी ठेवली पाहिजे. कारण हे सगळं मान्य आहे की फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, कल्चर्सचा विचार केलेला आहे, जातीबद्दल मला काही वाटत नाहीये, कारण म्हणूनच मी प्रेमात पडलेलो आहे. म्हणजे मी प्रेम करतोय आणि ज्या
पॉईंट पर्यंत आलोय की मी ठरवलेलं आहे की मला आता इंटरकास्ट आहे पण मला फरक पडत नाही. पण अगेन फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली आपण त्या समाजाचा भाग आहोत. आपण ते वलय आपल्या बाजूला घालून घेतलेलं आहे आणि त्याला तोंड द्यायचं आहे. तर त्यासाठी स्वतः पण काय गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे. त्यासाठी फॅमिलीला तयार करताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या जोडीदाराला पण तयार करताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. समाजाला फेस करताना काळजी घेतली पाहिजे म्हणशील तर आपल्याकडे टोमणे टोटके मारणारे भरपूर लोक असतात आजूबाजूला, की आपल्या तोंडावर काही अगदी तोंडावर बोलणारी असतात, काही मागे खुसफुस करणारी असतात, की हां हे बघा हे असं केलं आपण समोर त्याने." करतो. की असं असं केलं हां बघा म्हणजे कसं. तर ते कधी असतं माहिती का, काही लोकांना आपण कितीही आपण छान राहिलो चांगलं राहिलो ना, तरी लोकांना खुसपटं काढायची सवय असते. हो. तर सगळ्यात बेसिक गोष्ट दुर्लक्ष करणं अशा लोकांकडे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, जी लोक तुम्हाला तोंडावर काहीतरी येऊन बोलतात तर त्यांना अगदी शांतपणे समंजसपणे समजून सांगणं, की बाबा हे बघा काकू हे असं असं आहे, हे माझं लाईफ आहे, मी निवडलेलं आहे आणि आय डोंट थिंक सो की तुम्हाला काही म्हणजे पर्सनली तुम्हाला काही अडचण आहे का त्याच्याबद्दल. म्हणजे एक सरळ सोट कम्युनिकेट करणं, भांडायचं नाही, आरडाओरडा करायचं नाही, काही नाही. कारण कसं असतं की उलट आपण जितकं समंजसपणे शांतपणे एखाद्याला उत्तर देऊ ना, त्याला तितकंच ते जास्त त्रासदायक होतं. त्रासदायक. तर ते आणि कारण कधी कधी लोक वाट बघत असतात की ह्या चिडावं, म्हणजे काहीतरी कारण बोलावं भांडण काहीतरी. व्हावी. हां, सो पीपल आर देअर आणि खूप प्रकारची लोक आहेत आजूबाजूला. आपण असं एकसारखं सगळ्यांकडनं एक्सपेक्टेशन करणं मोठा मूर्खपणा ठरेल. सो नाही करायचं. दुसरी गोष्ट जसं तू म्हणाला की फॅमिलीमध्ये कसं, तर ते आपण मगाशी पण बोललो की फॅमिलीच्या सगळ्यांना बसून तुम्ही विश्वासात घेऊन सांगा की हे असं असं आहे आणि मला ह्याच मार्गाने जायला आवडेल. आणि का तर कारण माझा आनंद आणि बरं जसं आपण सुहास म्हणले की तुम्ही पहिले सक्षम व्हा, हे करा. मग फॅमिलीला सांगताना पण आपल्याला सोपं जातं की बाबा जो जो मुलगा मी निवडला तो व्यवस्थित आहे, त्याचं असं असं आहे, ते स्वतःचं म्हणजे तो होतकरू आहे, त्याला सगळं स्वतःची जाण आहे रिस्पॉन्सिबिलिटीची आणि आय एम शुअर, मला विश्वास आहे की तो मला कुठेही चीट करणार नाही, कुठेही मला दुःखी होणार नाही मी आयुष्यात. तर ह्या गोष्टी तुम्ही आपल्या घरच्यांना पण विश्वासात घेऊन समजावून सांगितल्या, त्यांना तो विश्वास दिला, तर मला नाही वाटत म्हणजे ॲटलिस्ट विरोधाचं प्रमाण कमी होईल. अगदीच संपेल असं नाही म्हणते मी, पण प्रमाण नक्कीच कमी होईल. आणि जेव्हा काहीच नाही वर्कआउट करत, की नाहीच बाबा घरचे ऐकत आहे काय, तर मग शेवटी आपल्याला डिसिजन घ्यावं लागतं की काय करायचं, असं आहे. मी पुढचा पण प्रश्न तुम्हालाच विचारतो आणि नंतर सेम प्रश्नाचं उत्तराकडे तुमच्याकडे येतो. म्हणजे पालकांनी पण जर त्यांची मुली या सगळ्या प्रोसेसेसमधनं चालली आहेत की त्यांना दिसतंय की इंटरकास्ट व्यक्तीशी इंटरकास्ट व्यक्तीसोबत माझा मुलगा किंवा मुलगी प्रेमात पडलेलं, तर त्यांनी पण या सगळ्या गोष्टींसाठी स्वतःला कसं तयार करायचं? कारण पालकांसाठीची ही प्रोसेस मोठी असू शकते. कारण त्यांनी एक सेट ऑफ एक्सपेक्टेशन्स ठेवलेले असतात की मी जातीतच लग्न करणार आहे, मला याच पद्धतीचं हे पाहिजे. तर म्हणजे ज्या काही त्यांचे अनुभव असतील त्याच्या दृष्टीनं ते काही चूक आहे असंही म्हणून चालणार नाही. बरोबर. पण त्यांनी सुद्धा काय पद्धतीनं पर्स्पेक्टिव्ह ठेवला पाहिजे मुलांना समजून घेण्यासाठी? एक गोष्ट मी नक्कीच अपेक्षा करीन की मग जी कुणी येणारी असेल त्यांनी आमच्याही सगळ्या गोष्टींना इक्वली रिस्पेक्ट द्यावं. तो मान तिच्या मनात पाहिजे की हां हे यांच्याकडे हे असंच आहे आणि मला एखादी गोष्ट आवडते तर मी करू शकते, तुला फ्रीडम आहे. पण इफ यू आर गोइंग टू पॉइंट आउट की हे असं काय, हे असं काय, तर मग थोडंसं प्रॉब्लेम. म्युच्युअल रिस्पेक्ट हां, म्युच्युअल रिस्पेक्ट खूप जास्त एक्सपेक्टेड आहे दोन्हीकडनं. महत्वाचं आहे. येस. आणि बाकी तर नाही म्हणजे एव्हरीथिंग लाईज ॲज आय से ऑलवेज की द वे यू थिंक. तुम्ही बरोबर. जसं एकमेकांसोबत ॲडजस्ट करायला तयार व्हाल तसं सगळ्या गोष्टी सोप्या होतात. नसेल करायचं तर मग माणूस करतच नाही कशातच आणि मग खूप मुश्किल होऊन बसतं सगळंच. येस. मग तुमच्या दोघांकडे पण सेम प्रश्न घेऊन यायचा की काय काय गोष्टींचा एकतर विचार केला पाहिजे आधी, म्हणजे आता ह्या सगळ्या प्रोसेसेस मधनं जात असताना म्हणजे तो एका पॉइंटला तुम्ही पण डोक्यात केला असेल की मी पण काय काय गोष्टींची तयारी केली पाहिजे मानसिक. म्हणजे एका पॉइंटला आपण जसं बोललो की इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे आर्थिक दृष्ट्या वगैरे, ते जेवढं महत्वाचं आहे तसं मी पण काय काय गोष्टींचा विचार केला पाहिजे या सगळ्या प्रोसेस मधनं जाताना. आता या बोलल्या होत्या की एका बॅकग्राऊंडनं मी येते जिथे अशा अशा पद्धतीनं लोक राहतात, म्हणजे मी बॅकग्राऊंडमध्ये जातीये त्या, तर तिथे अशा अशा पद्धतीनं, तर मी म्हणून तिथे जाऊन नाही मला असंच राहायचंय या ह्यानं जर मी ऍटिट्यूड दाखवला तर समोरची व्यक्ती मला तोच ऍटिट्यूड देणार आहे. त्यामुळे माझ्या नकळत मला नंतर याच्या वडिलांनीच जर माझ्या कपडे काही घालायची याची परवानगी देताय किंवा यानं मला त्याच्यानंतर कधी बोलला नाहीये, पण मला कळतंय ना की मी त्या ठिकाणी जातीये, तर मी टिकली लावली, तर म्हणून काही मी
काही हे नाही होते की माझ्या जर सासूबाईंना त्यांना आनंद वाटणार असेल, मी काय इथे मुंबईत राहते, मी इथे काय रोज टिकली लावत नाही, मी आजही लावलेली नाहीये, पण मी तिथे गेल्यानं माझ्या सासूबाईंना कोणी काही बोलणार नसेल ना, तो रिस्पेक्ट मी त्यांना देते की त्यांच्यासाठी मी तिथे जाऊन नाही जीन्स मध्ये जाणार, मी सलवार कमीज घालीन, कारण तिथे त्यांना फेस करायचंय. मी तिथे कायमस्वरूपी राहत नाही, पण त्या राहतात, सो त्यांना फेस करायचं, तर त्यांच्यासाठी मी हे करू शकते. जसं त्यांच्या बाजूनही हे मला दिसतं की जेव्हा त्या मुंबईला येतात तेव्हा आमच्या लाईफस्टाईल मध्ये त्या कधीच ढवळाढवळ करत नाहीत की ओके ही आज या फील्डमध्ये काम करते, ही रात्री बेरात्री एकटी जाणार येणार, म्हणून त्यांनी मला त्याच्याबद्दल कुठलेच हे घातलेलं नाहीये की नाही नाही हे करायचं नाही, किंवा मी एक ठराविक पद्धतीचे कपडे घातले जातात कारण या फील्डची गरज आहे ती, तर त्याच्यावर नाही मला ते कधीच असं म्हणत नाही. म्हणजे मी ह्याच्यातला एक किस्सा असा सांगते की माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे ही. एक सीन चालू होता एका सिरियल मधला, ज्याच्यात सुबोध भावे आणि माझा सीन होता. मायलेक नावाची सिरियल होती ज्याच्यात आमचा लव्ह सीन होता. प्रॉपर म्हणजे लव्ह सीन होता की तो मला मिठीत घेतोय, हे करतोय वगैरे, असा प्रॉपर सीन होता. आणि हा आणि त्याची आई आणि एक काका असं तिघं मिळून ती सिरियल बघत होते. लग्नाच्या आधीची गोष्ट आहे. तर ते काका म्हणाले, सुहास तुला काही वाटत नाही का तुझी होणारी बायको असे सीन करतीये? तर हा बोलायच्या आधी त्याची आई असं बोलली, काय वाटायचंय, ती सिरियल आहे, ते शूट करतायत तिथे, तिथे 100 लोक आहेत. ग्रेट. तिला काहीच माहित नव्हतं शूट बद्दल. त्यांनी कधीच शूट बघितलेलं नव्हतं. काही नव्हतं. म्हणजे वा. आजूबाजूला 100 लोक आणि ती शिकलेली नाही अजिबात. नाटक बोलते? बघितलेलं वा. होतं, त्यामुळे नाटक बघितलेलं असल्यामुळे त्यांना हे नक्की माहित होतं की ती ऍक्टिंग असते, हे खोटं ते त्या असतं. कॅरेक्टरचं असतं किंवा ते खोटं असतं. तर त्यांनी माझं फील्ड स्वीकारलंय. म्हणजे जसं मी त्यांना रिस्पेक्ट देते तशा त्या मला पण रिस्पेक्ट देतात. तर आणि काय हे झालं ते खूप तू म्हणतोस महत्वाचं की आहे. आजूबाजूच्या लोकांचं, आपण अशा फील्डमध्ये आहोत ना की ते त्या नजरेनं बघतात. तर आम्ही लग्न कुणाशी केलं हे बघत नाहीये, ते ऍक्टर आहेत. गावी गेलं तर ते ऍक्टर म्हणूनच बघतात आम्हाला. आम्ही नवरा बायको ही एक वेगळ्या जातीचे, मी आपल्या जातीचा आहे, असं काही बघतच नाहीये. ऍक्टर म्हणूनच बघतात आणि त्या पद्धतीने ते आमच्याशी बोलतात. त्यामुळे कधी असं कोणी वाईट बोललंय, काही झालंय असं कधीच झालेलं नाहीये. किंवा अगदी म्हणजे आमच्या शेजारी आजी राहतात, मस्त गप्पा मारत बसते ती आणि ते विड्या उडतात त्या. तिला फार भारी वाटतं ते. तर ती फार असं गमतीशीर आहे ते आजूबाजूचं वातावरण. त्यामुळे म्हणजे आता हा एकटा जर गावी गेला ना तर असं होतं की लोक आधी विचारतात, सुनबाईंना नाही सुनबाई आणलं का? तुम्ही नका, तुम्ही येत जात ना, सुनबाईंना नाही आणलं का? त्यामुळे ते बघण्याचा दृष्टिकोन आम्ही वेगळ्याच काय म्हणू त्याला, असं लग्न केलं हे नसून ते ऍक्टर आणि ऍक्ट्रेस बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांचा. परत असं म्हणजे कधी इथे परत हाच मुद्दा आला की आम्ही आमच्या पायावर आम्ही आमचं Exactly. काहीतरी केल्यामुळे हे बदललं सगळं. स्वीकारण्यासाठी खूप एक सोपं गोष्ट तुला गेलं. लक्षात आली का की दोन्हीकडच्या फॅमिलीजच्या म्हणजे ओल्ड एज लोकांनी पण मागच्या पिढीने सुद्धा ज्या पद्धतीने एकमेकांना सांभाळून घेतलं सांभाळून ना, घेतलं. म्हणजे स्नेहानी तोंड उघडायच्या अगोदर त्याच्या आईनी एक्सप्लेन करणं, Explain केलं, हो. किंवा सुहासच्या नी तोंड उघडायच्या आधी हिच्या आजीनी किंवा आईनी काहीतरी बोलणं, दिस इज व्हेरी बिग थिंग. आणि बरं, म्हणून काय झालंय की दोघांचंही लाईफ हार्मोनियस झालंय. हॅड इट बीन की काही उलट झालं असतं, देव न करो, की हां. समजा तुझ्या घरच्यांनी काहीतरी मागे बोलतायत किंवा ह्यांचे, तर मग इट वुड हॅव बीन डिफिकल्ट. म्हणजे तुम्हाला आपसात पण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये कुठेतरी कटुता हळूहळू ती यायला लागते की लागलं. हा की तुझे घरचे असे बोलले किंवा त्यामुळे तुझे, घरातल्या मोठ्या तर लोकांचा हा support आणि सपोर्ट बरं खूप आमच्या महत्वाचा आहे. दोघांच्याही घरातले म्हणजे माझ्या ज्या बायाजी ज्या म्हणलं त्या शिक्षिका होत्या आणि ह्याची आई ही शिकलेलीच नाहीये. शिकलेली नाहीये. म्हणजे इतकं, माझी आई डॉक्टर आहे तर म्हणजे इतके वेगवेगळे बॅकग्राऊंड असूनही एका पॉइंटला त्या दोघांचेही विचार विचार. सेम ते आहेत. का सांगू का, एक आणि अजून एक ठाम माझं मत आहे की सुशिक्षित असणं आणि सुसंस्कृत असणं दोन वेगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. गोष्टी आहेत. आपण किती सुशिक्षित उदाहरणं असणं. बघतो की खूप सुशिक्षित लोक आहेत, अगदी इंजिनियर डॉक्टर आहेत, पण त्यांची विचारसरणी एकदम हां. बकवास आहे. आणि असेही लोक आहेत की ज्यांचे शिकलेले नाही आहेत, काय अंगठाछाप असेल, पण विचार एकदम म्हणजे मोकळे, प्रगल्भ. सो सुशिक्षित आणि सुसंस्कृत हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. गोष्टी हे दोन्ही एकत्र एखाद्या व्यक्तीमध्ये आले ना तर मग ते उत्तम उत्तम, पद्धतीने समाजाला उदाहरण बनतात, आणि नसेल तर मग अशा अडचणी येतच राहतात.
मला एक खूपच इंटरेस्टिंग वाटतं की आपण आता जातीबद्दल बोलतोय. मला अपेक्षितच नव्हतं खरं तर एवढ्या पॉझिटिव्ह नोटवरती ही कॉन्व्हर्सेशन जाईल. म्हणजे आय अग्री की खूप जास्त लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं यातनं त्रास होतात. त्यांचे चॅलेंजेस खूप मोठे असतात. म्हणजे आता आपण परत या कॉन्व्हर्सेशनमध्ये जे ओघाने आलं की हे दोघेही खूप इंडिपेंडेंट होते. ते त्यांच्या कामाबद्दल ठाम होते, त्यांच्या प्रेमावरती डिटरमाइंड आणि त्यांचे व्ह्यूज होते, त्यांच्या फॅमिलीज तशा सपोर्टिव्ह होत्या म्हणून ते फार जास्त योग्य पद्धतीनं घडून आलं. पण खूप लोकांबद्दल त्या लोकांसाठी हे खूप चॅलेंजिंग असू शकतं आणि त्याच्यासाठी म्हणजे काय चांगलं उदाहरण असू शकतं हे खरं तर दाखवण्याचा आजच्या पॉडकास्टमधनचा प्रयत्न होता. पण तरीही म्हणजे आता हे बोलताना मला असं जाणवतं जात काय असते. म्हणजे मी हे याच्या आधी कायम ऐकलेले वाचलेले की जाता जाता जात नाही ती जात. जात. पण मला नाही खरं वाटत आहे ते आत्ता. म्हणजे हे कॉन्व्हर्सेशन काय वेगवेगळ्या जातीची, धर्माची नाही फरक पडत आहे आपण कोण कुठून आलेलो आहोत. आणि जात म्हणजे काय अल्टिमेटली तर फक्त तुमचं अपब्रिंगिंग आहे. आता ते एक मुद्दा त्यात मी तुला म्हणतो, सॉरी येस, डिस्टर्ब येस, करतो. प्लीज, प्लीज. आता आम्ही अशा क्षेत्रामध्ये आपण सगळे काम करतो. आता मी परवा एक फिल्म करायला गेलो होतो. मी वेगळ्या कास्टचा, माझा मुलगा मुस्लिम, माझी बायको वेगळ्या समाजाची. पण आपण किती भारी काम क्षेत्रामध्ये काम करतो की आम्हाला काही फरक पडला नाही आम्ही कोण आहोत ते. पण आमची फॅमिली बघताना असं फॅमिली वाटते, अरे माझा मुलगा वाटतो. ही किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे की इतर वेळेस आपण काहीतरी हे करतो, पण ज्यावेळेस आम्ही काम करायला लागलो तर सगळी फॅमिली, माझा मुलगा दिसतोय, माझी मुलगी दिसते, माझी बायको वेगळ्या समाजाची, मी वेगळ्या समाजाचा, मुलगा वेगळ्या समाजाचा, पण ती बघताना फॅमिली दिसते. तर हा विचार एक्झॅक्टली. त्यावेळेस बघताना का नाही करत लोक की अरे हा हा विचार मला वाटतं व्हायला पाहिजे खरं तर की की काहीच आमचा संबंध नसतो कधीच कुठल्या देश ऍक्टरचा, पण तरी आम्ही फॅमिली दिसायला लागतो तिथे. मला वाटतं ते दिसणाऱ्या फॅमिलीपेक्षा असणारी फॅमिली असताना महत्वाची आहे. आणखीन एक त्याला जोडून असं मला विचारायचं होतं की आता ज्यावेळेस आपण इंटरफेथ इंटरकास्ट याबद्दल बोलतो त्यावेळेस लीगल काय प्रोव्हिजन म्हणजे आपण हे तर बघितलं की संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे, राईट टू लिबर्टी आहे, कुठल्या रिलिजियस बिलीफ तुमच्या असल्या पाहिजे याची स्वायत्तता तुमच्याकडे आहे, त्याचं तुम्हाला स्वातंत्र्य आहे. पण या पद्धतीनं लग्न करताना सुद्धा काय पद्धतीची सिक्युरिटी किंवा लीगल ॲस्पेक्ट्स काय आहेत त्याबद्दलचे? जेव्हा इंटरफेथमध्ये म्हणतो आपण हिंदू मुस्लिम लग्न किंवा ख्रिश्चन हिंदू लग्न असं इंटरफेथ म्हणजे दोन्हीकडचे फेथच वेगळे आहेत. तर अशा वेळेला आपल्याला प्रोव्हिजन आहे स्पेशल मॅरेज ॲक्टची 1954 की ज्याच्या अंडर आपण कुठल्याही दोन धर्माची किंवा जातीची लोकं एकमेकांच्या बरोबर लग्न संबंधामध्ये जुळू शकतात. आणि अदरवाईज तर जसं आता समजा एक मराठा एक ब्राह्मण आहे, बट बोथ आर हिंदूज ओनली, दोघंही आयडल वर्शिप करणारे आहेत. तर मग ते त्यांच्यावर डिपेंड करतं. समजा त्यांना वाटलं की नाही आपण सप्तपदीनी लग्न करू शकतो, दोन्हीकडे चालणारी गोष्ट आहे, तर तुम्ही करू शकता. पण समजा तुम्हाला नाही वाटत आहे की नाही आम्हाला रजिस्टर मॅरेज करायचं आहे, स्पेशल मॅरेज ॲक्टच्या अंडर करायचं, तरी आपल्याला बंधन नाही आहे कुठलंच. ओके. आणि दोन फेथची लोकांना स्पेशल मॅरेज ॲक्ट मुद्दामून त्यासाठीच ती प्रोव्हिजन बनवलेली आहे. कारण कसं होतं आता हिंदू मुस्लिम आहे समजा, तर मग मुस्लिम जो कोणी असेल त्याच्या घरच्यांना वाटेल किंवा तिच्या घरच्यांना की यांना निकाह नामाज करावा, निकाह पद्धतीनेच लग्न करावं. तर ऑपोजिटला समजा ते मान्य नसेल किंवा तिला किंवा त्याला ते नसेल जमणार करायला. आणि वाईस वर्सा समजा हिंदू आहे एक जण, तर तो त्याच्या घरचे किंवा तिच्या घरचे म्हणत असतील की सप्तपदीने लग्न व्हावं, हिंदू पद्धतीने व्हावं, आणि जो ऑपोजिट स्पाऊस आहे जो मुस्लिम आहे किंवा इतर रिलिजनचा आहे त्याला ते जमणार नसेल किंवा तिला जमणार नसेल, तर मग हे झंझटच नको. म्हणजे कुठल्या फेथच्या पद्धतीने लग्न करायचं ह्याचं भांडणच मिटवून टाका. म्हणून एक छान गोल्डन हे दिलेलं आहे की स्पेशल मॅरेज ॲक्टच्या अंडर तुम्ही लग्न करू शकता, रजिस्टर मॅरेज करता येतं. 1 महिना आपल्याला म्हणजे त्याचं प्रॉपर रजिस्ट्रेशन फॉर्म भरावा लागतो आणि त्याच्यानंतर 1 महिन्याच्या नंतर आणि 3 महिन्याच्या आत तुम्ही कधीही रजिस्टर मॅरेज करू शकता. त्याला कायद्याने आपल्या इंडियन ह्याच्यामध्ये मान्यता आहे आणि कुठेही बंधन नाही आहे रिलिजनचं त्या बाबतीत. आणि आत्ता तर मी रिसेंटली वाचलं होतं की म्हणजे जे हरियाणा वगैरे साईड आहे जिथे ऑनर किलिंगचा खूप प्रकार आहे, तर तिथे आता असे शेल्टर होम्स पण आहेत की जिथे जिथे हे पळून आलेले समजा दोन वेगळ्या जातीचे, म्हणजे उच्च नीच ते फार असतं तिथे, उच्च वर्ण असं व्हॉटेवर, तर त्याच्यासाठी मग त्यांना प्रोटेक्शन मिळावं म्हणून असे होम्स पण आहेत की जिथे त्यांना प्रोटेक्शन मिळतं, त्यांना त्यांचा संसार त्यांना वसवायला मदत मिळते, असं पण आहे. प्लस काही इंटरकास्ट मॅरेजेस केले तर सरकारकडनं गिफ्ट आहे
2.5 लाख रुपये, 3 लाख रुपये त्याचा संसार उभं करण्यासाठी, हेल्प होण्यासाठी असे पण काही स्कीम्स आहेत. सो दिस इज हाऊ इंडियन गव्हर्नमेंट इज ऑल्सो ट्राईंग टू प्रमोट की बाबा ह्यांना एक एक संरक्षण मिळावं. म्हणजे आज तुम्ही वेगळ्या जातीचे आहात दोघंही आणि तुम्ही समजा अशी परिस्थिती झाली की बाबा घरचे आता मारूनच टाकणार आहेत, म्हणजे जसं खाप पंचायतमध्ये जे आपण इतकं ऐकतो, हम कहे सो कायदा असं जे आहे, तर त्यावेळेला त्यांना प्रोटेक्शन मिळावं. तर ते अगदी घरातनं पळून गेले तर ते मोकळ्या खिशानेच पळालेले असतात. सो त्यांना सर्व्हायवलला काहीतरी पाहिजे म्हणून हे असे काही स्कीम्स आहेत. आणि प्लस त्यांना शेल्टर मिळावी, त्यांना संरक्षण मिळावं की कोणी येऊन त्यांना मारू नये वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर याच्यासाठी वेगळ्या स्कीम्स आहेत. फक्त एवढंच आहे की त्याचं पूर्ण नॉलेज आपल्याला असलं पाहिजे, जे कोणी ह्याच्या बाबतीत स्टेप घेत असतील त्यांना, आणि त्याप्रमाणे मग त्यांनी वागणं गरजेचं आहे. तर हे महत्त्वाचं आहे. तर असं नाही आहे की आपल्याकडे प्रोटेक्शनचा प्रकार नाही आहे, पण अनफॉर्च्युनेटली काहींच्या बाबतीत घडतात गोष्टी की जिथे काहीच चालत नाही आणि देन वी कॅनॉट हेल्प सच थिंग्स. तर हे असं आहे. तर थँक्यू सो मच, तुम्ही सगळे Thank you. आज जॉईन झालात. एक छान पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह जात याच्यात जात मोडून वेगवेगळ्या लग्न जे पद्धतीनं लोक करायला बघतात त्याच्यासाठीचा मिळाला. आणि खरं तर अल्टिमेटली जे आहे ते प्रेम आहे. म्हणजे मला नाही वाटत प्रेमाला कुठल्याही पद्धतीचे जाती, धर्म, लिंग आणि वेगवेगळे इकॉनॉमिक स्टेटस वगैरे या सगळ्या गोष्टींची काही बंधनं असावीत. फेब्रुवारीचा महिना आहे, प्रेमाचा महिना आहे, त्यासाठी आपण वेगवेगळे प्रेमाचे एपिसोड्स करतो आहोत. आणि ते प्रेम करण्यासाठी कुठलीही बंधनं नसावीत. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीनं प्रेम करता यावं आणि त्यासाठी सगळ्यांनी एकमेकांना मदत करायला हवी, सपोर्ट करायला हवा. आणि आम्ही त्याच विचाराचे आहोत म्हणून खंदे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज तो एपिसोड करतो आहोत. तर थँक्यू सो मच. तुम्हाला जर एपिसोड आवडला असेल, मी एक परवा खूपच इंटरेस्टिंग कविता वाचली होती. मला वाटतं ती कविता फार ॲप्ट असेल आजचा एपिसोड एंड करण्यासाठी. कविराज म्हणून एक हँडल आहे, त्याच्यावरती कविता वाचली होती. समाज डरपोक है, हिंदी आहे माफ करा, मराठीत सापडलं नाही की बरं. समाज डरपोक है, डरता है प्रेम करने वालों से, उसे डर है कहीं बिगाड़ न दे ये उसकी स्थापित की गई हुई जाती धर्म की व्यवस्था. तर मला वाटतं आपण काही घाबरण्याची गरज नाही. अल्टिमेटली इट इज जस्ट अपब्रिंगिंग. माणसंच आहे, माणसंच माणसांसोबत प्रेम करतायत आणि त्यांच्यासोबत लग्न करायचं आहे. तर त्यांना आपण प्रेम करू दिलं पाहिजे, त्यांना अडवण्याची कुणीही गरज नाही आहे. आणि येस, थँक्यू सो मच. आज फारच मजा आली, मला फारच Thank you. पॉझिटिव्ह वाटलेलं आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीच्या कुठल्याही तुमच्या आजूबाजूच्या किंवा तुमच्या स्वतःच्या काही इंटरकास्ट, इंटरफेथ चॅलेंजेसमधनं गेलेल्या काही लव्ह स्टोरीज असतील तर प्लीज आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही विल मेक शुअर की आम्ही इंस्टाग्रामवर किंवा काहीतरी एक वेगळी पोस्ट करून त्या लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. तर म्हणजे जास्तीत जास्त लोकांना जितकं कळेल की आपल्यासारखी लोकं खूप आहेत जी एकमेकांवरती प्रेम करतात आणि या कुठल्याही बंधनांची त्यांना गरज नाही आहे, तर आणखीनही इतर लोकांना त्याचं एक पाठबळ मिळेल. तर थँक्यू सो मच आजच्या एपिसोडला जॉईन केलं तुम्ही. तुमच्या दोघांचंही खूप थँक्यू. मुंबईवरनं आपल्यासाठी आज ते फार त्रास काढत आलेले आहेत आणि आज इथे आहेत. तेही प्रेम महत्त्वाचं. आणि शाहीन मॅम तुम्ही सुद्धा. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. Wow. थँक्यू. थँक्यू. Thank you. लो बसावा.